YouTube वर टेलिकास्ट केली जाणार आहे। या टाकलेला चेंडू लाजवाब प्रॉपर सुरेख टप्पा इथे अटेंड केला जातोय। एक दिवसन सामना यानंतर होणार। दोन्ही कर्णधार आपला संघ तयार ठेवा। नंतर त्या चेंडू वरती अगदी सरस केलेला फटका चेंडू चालला असेल। आदरणीय पंच पॅनल पिट्टूजी गाभेरकर सर यांचा इशारा येतोय 4 धावांचा। छातीपासून हा थोडासा 90 डिग्री मध्ये फिरवला जातोय। 4 धावांचा इशारा इथे पंचांकडून दिला जातोय। धावफलक टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 8 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल। नंतरचा चेंडू थोडासा यावेळी चालला असेल। चेंडू 2 धावांसाठी इथे मोजला जातोय। राजूदाचा साळवी यांचं या ठिकाणी आगमन झालं सर, आपलं अतिशय आभारी असेल। त्याचप्रमाणे सागरजी साळवी सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं सर। आपल्याला साधना साळवी मॅडम यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं। मॅडम आपल्याला विनंती करेन आपण व्यासपीठावरती या। श्रीकांत गोताड आणि मंदार सर यांनी हा टेक्निकल इश्यू आमच्यापर्यंत होता तो सोडवलाय सर, तुमचे शतशः आभारी असो आम्ही। कारण हा टेक्निकल इश्यू हा खूप महत्वाचा होता। कल्पेश दादा सुर्वे यांचं या ठिकाणी आगमन झालं। चला लेट्स प्ले। धाव संख्या 9 करण गोताड गोलंदाजीवरती दाखल झाले। मॅम धामणसेला बिलॉंग करणारा हा गोलंदाज 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 40 रनची आवश्यकता असेल। 40 धावा काय करशील माझ्या बाबा। पहिल्या चेंडूला सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय। सामना हाय व्होल्टेज होणार। शेवटच्या चेंडूपर्यंत कोण जिंकणार कोण हरणार हे सांगू शकणार नाहीये। सागर स्पोर्ट्सच्या संघाचा हा गोलंदाज या टाकलेला चेंडू भिरकावून दिला जातोय। चेंडू यावेळी चालला असेल 2 धाब्यासाठी हा चालला असेल। 2 धावा मिळतात या चेंडूवरती आणि 2च्या मदतीने दुहेरी अंकांमध्ये इथे प्रवेश केला जातोय। टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली असेल 11 धावसंख्येवरती। 11 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या तब्बल। अकरा धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागले। सागर स्पोर्ट्स संघाचा हुकूम एक हा वापरला जातो गोलंदाजीवरती आणला गेलाय। पण समोर असेल रोशन कशा प्रकारे आपली कामगिरी करेल। नावाचा रोशन आहे तो रोशनचा नेक्स्ट बॉल खेळण्यासाठी इथे सध्या असेल। हा कुठ्टप्पाचा बॉल सदावला जातोय 9+4 चेंडू यावेळी गेला असेल। हा पार सीमारेषा पार येतोय चौकार। सामन्यामध्ये येणार इथे रोमांच अंगावरती राहणार शहारे उभे। चेंडूला पाठवला जातोय 4 धाब्यांसाठी। केपीएलचा चौकार इथे मोजलाय। केपीएल चौकार मोजल्यानंतर क्रीडांगणामध्ये भेट घेतला जातोय। चर्चेला उदान कोणाच्या नावावरती येणार। नंतरचा फटका पुन्हा एकदा घेऊन रोशन इथे सज्ज झाला असेल। याही चेंडूवरती पाहायचं असेल यावेळी खेळला फटका सेफ झोन यावेळी वापरला जातोय। ह्याच्या खबर मध्ये खेळला फटका 2 धाबा इथे मिळत आहेत। 2 धाबा या चेंडूवरती मिळतील आणि या 2च्या मदतीने धावफलक तब्बलनी पोहोचलाय 18 धावसंख्येवरून।
18 धावसंख्या आतापर्यंत आपण स्कोरवरती पाहतोय. अतिथी मान्यवरांचं अनेक वेळा आगमन इथे केलं जातंय. त्याचा अतिथी मान्यवर नंतरचा चेंडू यावेळी काय घडलं जातंय, कोणती धाब या चेंडूवरती दिली जाते. अप्रतिम गोलंदाजी इथे केली जाते. थोडासा लेंथ लाईन बिघडत चाललाय. लो फुलटॉस गोलंदाजी इथे केली जाते त्याच्या माध्यमातून, पण फुलटॉस चेंडूवरती आमंत्रण इथे स्वीकारत नाहीये. सागरफूड संघाचा गोलंदाज हुकमी आहे. हुकमी एक विकेटचा पतन यावेळी घडला असेल. महत्वाचा मोहरा इथे टिपला जातोय. लागला अजून एक धक्का, अजून एक मोहरा इथे टिपलाय. परेशदादा कोपडे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. आपण रंगमंचावरून बसून घ्यायचंय. सोहमला क्रीडाग्राम आणले जाते. धावफलक आतापर्यंत जखडून ठेवले गेले. 18 ही धावसंख्या आतापर्यंत आपण स्कोर कार्डवरती पाहतोय. पहिला धक्का लागला 18 धावसंख्येवरती. अतिथी मान्यवर, अतिथी देवभाऊ म्हणून म्हटलं जातं. ते अतिथी देवभाऊ आपण पाहतोय आमच्या मुख्य व्यासपीठावरती. एक दिवस सामना यानंतर होणार आहे. तर संघांना, दोन्ही संघांना विनंती करणे, यावेळी चाललेला चेंडू यावेळी चालला असेल. सीमारेषा पार येतोय. KPLचा दणदणीत खडखडीत चौकार. या चौकाराच्या मदतीने धावफलक तब्बल पोहोचलं असेल 22 धावसंख्येवरती. षटक यावेळी महत्वाचं होतं. 22 इथे खर्च केला जात आहेत. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 22. नोंद घ्या. शिवन्य स्पोर्ट्स संघाचा एक खेळाडू कानमंत्र देऊन गेलाय, म्हणजे त्यांना आता संधी नाहीये. संधी कोणाला असणार आहे सागर स्पोर्ट्स संघासाठी. आता तिसरं षटक खूप महत्वाचं आहे. धावसंख्या 22 आहे. मुन्नाला वरती दाखवलाय का गोलंदाजीवरती विश्वास. तो मुन्ना इथे विश्वास सादर करेल का पाहायचं आहे. सादर केलेला पहिला चेंडू यावेळी अप्रतिम क्षेत्ररक्षण यावेळी घडलंय. निर्धाव चेंडू येतोय. 2020 मधील बघायला गेलात तर 19वे षटक, वन डे मधील 49वे षटक आणि या 4 षटकांमधील हे जे षटक आहे ना खूप महत्वाचं आहे आणि महत्वाच्या शेडी चाललेली ही गोलंदाजी. तिसरं षटक दुसऱ्या इनिंग मधलं महत्वाचं आहे. अनिकेत चव्हाण हेस्टनच्या बागोत अप्रतिम कामगिरी यावी केली जाते, पण पंचांचा सिग्नल यावी दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा असेल. अतिरिक्त धाब इथे मिळते. धावसंख्या 23. आतापर्यंत आपण धावफलकावरती पाहतोय. मुन्नावरती दाखवलेली गोलंदाजीवरती विश्वास, कारण तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ हे कधीच परत येत नसते. यावेळी पुन्हा एकदा लेगच्या बाहेर जाणारा बॉल होता, पण त्याचा सिग्नल दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या 24 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. सामना जिंकण्यासाठी 25 रनची आवश्यकता आहे. उलट्या गणिताच्या खेळाला इथे झालेली सुरुवात. कोण मोजणाऱ्या वजाबाकीचा खेळ. यावेळेला जो फटका, काय तो फटका, काय ते टायमिंग आणि काय ते धावा, सर्वच काही होकमध्ये इथे कंप्लीट करणारा फटका होता. 4 धावा मिळत आहेत. धावफलक 20च्या लवकरात लवकर इथे पोहोचत चाललाय. अजून सामना जिंकण्यासाठी लवकरात लवकरचा प्रयत्न इथे केला जाणार आहे, कारण फास्ट खेळण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे. महत्वाची शिवन्य स्पोर्ट्स संघाच्या हा हुकमाचा एका धामणसला विलंब करणारा फलंदाज काय करतो. येणाऱ्या चेंडूवरती आपलं पाहायसारखं असेल. नेक्स्ट बॉल इथे घेऊन दाखल झाला असेल. यावेळी टाकलेला चेंडू डिक्लेअर मधली एकच धाव इथे दिली जाते. डिक्लेअर मधली एकच धाव इथे कंप्लीट केली जाते. एक धाव इथे मोजली जाते. एकच्या मध्ये तरी धावफलक. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. कुठल्याही प्रकारे शिव
चला थँक्यू. जाऊया सामन्याच्या दिशेने पुढे एकदा. रागामध्ये माणूस कोणताही डिसिजन घेतो आणि डिसिजन घेतल्यानंतर समजतं की तो डिसिजन चुकीचा होता. आता काय करायचं या चेंडूवरती लाजवाब आणि चुकलाय आम्ही. हे कदासाठी मुकला असेल. नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय आणि +1 1+1 बाय 1 गेट 1 फ्री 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 इथे दिले गेले आहेत. ह्या 2 धाबा इथे मिळत आहेत. 2च्या मध्ये धावफलक टीमची टोटल 31 धाबा आतापर्यंत आपण स्कोर कार्ड वरती पाहतोय. महत्वाच्या सामन्यामध्ये महत्वाची लढत. स्कोरले पंच या षटकातील 3 चेंडूंचा खेळ इथे उर्वरित शिल्लक राहिला असेल. प्रेशर मध्ये देखील आणलाय कारण प्रेशर कुकरची देखील सिटी वाजते. हे खेळाडू आहेत. खेळाडूंचं काय घडणार. प्रेशर आलाय दोन्ही फलंदाजांवरती. यावेळी टाकलेला चेंडू बाहेर. वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आगाऊपणा तू करतोय कशाला. वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा काय करशील आता माझ्या बाबा. धाबा रोखणं गरजेचं असेल. कोण ठरणार इथे सरळ. वीरेंद्र राठे आपण पाहतोय. वीरेंद्र राठे प्रॉपिंग केस सोडून खेळण्यासाठी इथे सज्ज झाले असेल. वीरू प्लेट खेळण्यासाठी इथे सज्ज झाला. यावेळी सापडला चेंडू सरळ जाऊन पावणे लाईन मारणे का नाही. होगी तरी दांडी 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 विकेटचं पतन. महत्वाच्या क्षणी आणि महत्वाच्या क्षणावरती मिळालेली ही विकेट. मुन्नाने झालं होतं. हीच वेळ आहे. हेच क्षण आहेत स्वतःला सिद्ध करण्याची. हीच खरी वेळ आहे. विजय केदार यांसाठी पारितोषिक आलं. चौकार मारला तर 1000 रुपये असतील. नेक्स्ट बॅटर क्रीडांगणामध्ये दाखल केला जातोय राहुल मांजरेकर. नाम तो सुनाई होगा. आता काम बघूया. नाम काम हे दोन्ही पाहायचंय. राहुल यावी दाखल झालाय. राहुलचा खेळ आहे बहारदार. तोच पाहण्यासाठी क्रीडा रसिकांची झालेली ही गर्दी. काय घडणार. 8 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता आहे. 17 वरती कोण करणार इथे निर्माण खतरा. गुलंदाजी मार करून मुन्ना पुढे एकदा दाखल झालाय. संडाचं कारण आहे हा येणारा चेंडू. विकेटचं पतन. ज्याप्रमाणे क्रीडांगणात वाटचाल केली तीच क्रीडांगणाच्या बाहेर गोल्डन डकचा शिकार इथे बनवला गेला आणि गोल्डन डकचा शिकार बनलाय. मुन्नाने केला 17च्या विरोधात खतरा. डिलिव्हरी जेव्हा तो पुढील गोलंदाजी करणार तेव्हा येणार आहे. पुढील चेंडू खूप महत्वाचा आहे. ऑनॅटिक अनिकेत गोंडबरे यांच्याकडून 500 रुपये. महेश केदार सर यांच्याकडून 500 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. चेंडू ठरणार आहे. सुपर डुपर हिट. कारण ठरणारा चेंडू इथं पाहायचंय. हॅट्रिक डिलिव्हरी इथे केली गेली. ऑन 17च्या विरोधात करायचा इथं खतरा. कोणती रणनीती इथं मात्र आखली जाणार आहे. येणारा चेंडू आहे यावेळी टाकलेला कुटप्प्याचा बॉल. 2 धाव्यांसाठी इथे येतोय. पंचांचा सिग्नल पोहोचलाय 2 धाव्यांसाठी. सामना जिंकण्यासाठी 6 चेंडूवरती धाबा बनवायच्या असतील आता विजयासाठी 15 रनची आवश्यकता आहे. 6 चेंडू 15 रन. वॉट अ मॅच. तिथपर्यंत आपण जोडलं जाऊया सुमधुर संगीत डीजे. डीप ते उभा केलाय. डीप केलेलं क्षेत्ररक्षक यावेळी आपण पाहतोय.
पहिला चेंडू इथे ठरला बॅट बॉलचा इशारा नो बॉल दिला जातो पंचांकडून अतिरिक्त धाब या चेंडूवरती मिळणार आहे म्हणजेच काय समीकरण यावी बदलला असणार आहे कंप्लीट बदललाय खेळ 6 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता आहे 14 वरती कोट करणार इथे विजयाचा महा 14 अजून सामना संपला नाहीये काय करणार प्रेशर इथे झाला असेल काय वारंवार इथे चर्चा केली जाते क्षेत्ररक्षक आपण पाहतोय अनिकेत चव्हाण त्यानंतर डीप मध्ये 2 क्षेत्ररक्षक इथे उभे केले जात आहेत अनिकेत राजवडकर आणि रोहन हे वारंवार त्या डीप मध्ये म्हणजेच काय घाबरवण्यासाठी इथे न उभे केले तशी चीनची भिंत म्हटली जाते ना तशी तर ही भिंत आपण पाहतोय सागरफोट संघाचे हा टाकला चेंडू मोठा प्रयत्न करायचा होता चेंडू सरळ शरीरावरती जाऊन आदळला आणि 2 धाब्यांसाठी इथे मोजला जातोय 2 धाबा मिळत आहेत आता सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 12 रनची आवश्यकता असेल 5 मध्ये 12 बनवाव्याच लागणार आहेत कारण सामना जर बरोबरीमध्ये जर सुटला तर सुपर ओव्हरचा थरार आपल्याला पाहायला भेटणार आहे सुपर ओव्हर पाहिजे की नको हे पाहायचंय येणार चेंडूवरती प्रेक्षक गॅलरी म्हणत असेल की आम्हाला येस सुपर ओव्हर पाहायला भेटू दे आशा करावी लागेल कारण देव तारी त्याला कोण मारी माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानामधला खेळ करत असला तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार त्याला मैदानामधला डाव अशी करायला लागतोय बॅट बॉलचा इशारा दिला जातोय अतिरिक्त 10 मिनिट आहे सामना जिंकण्यासाठी 5 चेंडूवरती 11 रनची आवश्यकता असलेला खेळीला फटका ड्रॉपिंग किसला चुकला अनिकेत चव्हाण नाही चुकला आता म्हणून चालणार नाहीये इथे ना ही बुद्धी वापरली गेली आहे बुद्धी का वापरली गेली तर विकेट गेली असती तर नवीन फलंदाज हा प्रॉपिंग किस वरती आला असता 4 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता आहे पुढे एकदा सांगतो 4 मध्ये 11 कोण पडणार कोणावरती बारी 4 की 11 11 की 4 11 वरती कोण बनणार इथे बकऱ्या पाहायचंय कारण सामना होणार सुपर डुपर हिट आहे हीच मिळाली संधी आहे नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न घेतला एकदा कम्प्लीट नो बॉलचा इशारा आणि +1 नो बॉल दिला गेला आणि रनआउट दिला जाणार आहे म्हणजेच का हा चेंडू पुढे एकदा फेकणं इथे गरजेचं असेल पंचांनी हा नो बॉल इथे दिला जातोय आणि त्यानंतर रनआउटच्या स्वरूपामध्ये विकेट इथे मिळेल म्हणजे समीकरण काय बनलं मित्रांनो 4 चेंडू आणि 10 रनची आवश्यकता आहे हृदयाचे ठोके जरूर वाढले असणार आहे 4 चेंडूवरती 10 रनची आवश्यकता आहे व्हॉट अ मॅच पैसा वसूल मॅच कशाला म्हटलं जातं तर याच मॅचला नॉन स्ट्राइक वरती दाखल झालेला फलंदाज ताकदवान बुद्धिमान शक्तिमान आहे एका टीम मध्ये हे खेळतात एकमेकांची कमी आणि हमी जरूर एकमेकांना माहिती असेल यावी सख्खे भाव एकाच्या विरोधात सख्खा भाव पक्का वैरी आता कोण ठरणार आहे सख्याच्या विरोधात पक्का वैरी आता काही नाहीये आता एकमेकांची कमी आणि हमी तू घरी भेट इकडे भेट तिकडे भेट आता काही कुठेही भेट पण या क्रीडांगणामध्ये तुला भेटल्यावरती मी तुला चोपणार कोण कोणावर पडणार मोठा की छोटा पहिल्या चेंडूवरती चौकार हा चौकार नाहीये हा विजयाचा तिरस्कार आहे आणि सामना येऊन टेपलाय 3 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता आहे हृदयाचे डोके जरूर वाढलेत तिरामध्ये 6 या बनवाव्यात लागणार आहेत धोके कसे वाढतायत नक्कीच हृदयाचे टोके 3 चेंडू 6 रनची आवश्यकता आहे येणारा चेंडू यावेळी मोठा प्रयत्न केला गेला होता व्हॉट अ मॅच 2 मध्ये 6 बंधुराज येणारा चेंडू गुली घेतो का कोणत्या सगळ्याला दिला जाणार चेंडू मारलाय वाकड्या तिकडे 22 हिरवा दूर मारेगा झुकेगा नाही साला काय झालं तर काय सुपर ओव्हर 1 चेंडू 2 रनची आवश्यकता आहे
एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. धावणार का गेटचा फलंदाज. What about? एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. आता म्हणतायत काय हा प्रकार. नक्कीच जगलाय सामना. एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. 1-2 1-2 कोण पडणार भारी. एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. गोलंदाज सज्ज झालाय. कोणती रणनीती आखली जाणार आहे. चुकला. चूक. एक चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. अगं बाई अरेच्या काय झालं. एक चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. अगं बाई अरेच्या. ओ माय गॉड काय झालं. एक षटक 2 सक्के भाऊ एक वेगळ्या. हॅलो आताचा सामनावीर झालाय वीरेंद्र राठे. कृपया त्यांनी आपला सन्मान चिन्ह स्वीकारायचंय. साधना साळवी कृपया आपण यायचंय.
पंच म्हणून पंच पॅनल संकेत गावणकर, विकास गुरमोरे, त्यानंतर ढवाळी, नाही अगदी टॉस साठी जाताना पाहायला मिळतात ते प्रांजल केदार आणि त्याची पूर्ण टीम मैदानावरती गेलेले. त्याचबरोबर न्यू केदार हे मैदानावरती जाताना पाहायला मिळाले. नक्कीच टॉस का बॉस कोण केला जाणार नक्कीच इथे पाहायला मिळेल. मिथिल केदार इथे टॉच केला जातोय. बघूया तू माग मी मागणार तर कोण नक्कीच विक्रांत सावंतकडे जातोय आणि या दरम्यान टेल हेड नक्कीच कोणाच्या बाजूने जातोय. हात नक्की कोणाच्या वरती होतोय आणि या दरम्यान विक्रांत सावंत नक्कीच विक्रांत सावंतच्या बाजूने. विक्रांत सावंत कृपया यायचं. विक्रांत सावंत संघ मालक नको आम्हाला, कर्णधारच हवाय. जो टॉच केला गेलाय तोच पाहिजे. विक्रांत सावंत कृपया पुढे यायचं. विक्रांत सावंत यायचंय. थँक्यू डीजे. विक्रांत सावंत नाणेफेक जिंकले. विक्रांत सावंत कर्णधार, चला कर्णधार विक्रांत सावंत. डिसिजन कॅप्टन या, नाहीतर पेनल्टी असेल, विनंती असेल. चला कर्णधार दोन्ही संघाचे कर्णधार या. एक एक पाऊल तरी या. विक्रांत सावंत कर्णधार, विक्रांत सावंत कर्णधार. लाईव्ह करतोय आपण टेलिकास्ट. नाराज केले विक्रांत सावंत. नाणेफेक जिंकले. आता डिसिजन काय असेल तुझा? नक्कीच आम्ही नाणेफेक जिंकून बॉलिंगचा निर्णय घेऊ. क्षेत्ररक्षण का? कारण की माझ्याकडे बघायला गेलं तर मी अजिंक्य भुते असेल किंवा विक्रांत सावंत, शुभम साळवी असेल, मयूर पिंपरकर किंवा राहुल मांजरेकर, माझ्याकडे बॉलरची खूप संख्या आहे. त्यामुळे मी बॉलिंग पहिली स्वीकारून कमीत कमी धाव्यांमध्ये रोखण्याचा प्रयत्न करेन समोरच्या टीमला. त्यामुळे मी बॉलिंगचा निर्णय पहिला घेतलेला आहे. पण किती धावांच्या आत रोखण्याचा प्रयत्न तू या खेळांगणावरती करशील? 4 ओव्हरमध्ये मी कमीत कमी एक 50 ते 55 धावांच्या आतमध्ये रोखण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही माझ्या बॉलरकडून मी अपेक्षा करतो. नक्कीच थँक्यू. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यानंतर आणि मी सर्वात जास्त धन्यवाद द्यायला बोलतो महेशदादा चव्हाण यांना की ही ट्रॉफी ह्या मॅचची होणारी जी ट्रॉफी आहे ही त्यांच्याकडून स्पॉन्सर केलेली आहे. तुम्ही ट्रॉफी बघू शकता. एक आगळी वेगळी वर्ल्ड कप सारखी ट्रॉफी आहे. आणि 2 वर्ष गेली, 2 वर्ष त्यांच्या मनात हे चालू आहे की हे सर्व करणं, ही मॅच घेणं. पण कुठेतरी सर्वच टीममधील टॉप प्लेयर इथे तुम्हाला दिसून येतील सगळ्या टीममधून. आणि नक्कीच मी त्यांना धन्यवाद देतो. थँक्यू. त्यानंतर ओमकार केदार सर आपल्याकडे जोडले जातात. नाणेफेक हरले. आता पहिल्यांदा फलंदाजी करायला लागते आणि फलंदाजी करत असताना किती धावांपर्यंत मजल तू मारशील? आतापर्यंत झालेल्या सामन्यात 60 धावा खूप वाटत आहेत, पण त्या पण चेस होत आहेत. 70 धावा तरी बनवू शकतो आम्ही, अशी आमच्याकडे फलंदाजी आहे. तरी पण आम्ही 60 धावा बनवू ही आमच्याकडे अपेक्षा ठेवतो माझ्या टीमकडे, माझ्याकडून सुद्धा. कारण 60 धावा सुद्धा इथे चेस होत आहेत, पण गोलंदाजी सुद्धा होते. कारण इथे खेळपट्टी विचार करता खेळपट्टीचा टप्पा कधी कधी बसतोय तर कधी उठतोय. त्यामुळे बॅटिंग करताना सुद्धा समजत नाही
की चेंडू कसा खेळायचा आहे. त्यामुळे आमची अशी अपेक्षा असेल की आम्ही 60+ धावा करू आणि त्यांना आम्ही हरवू. धन्यवाद. दोन मिनटं, मला तुम्हाला एक सर विचारायचं आहे की दोन बंधू वेगवेगळ्या टीममध्ये खेळत आहेत, याबद्दल काय सांगाल? आपली काय प्रतिक्रिया? मी आणि मिथिल 2018-19 पासून आमचं करिअर चालू केलं क्रिकेटमध्ये आणि आत्तापर्यंत आम्ही एकत्र खेळतोय. पण ही मानेवाडी प्रीमियर लीग, सॉरी गणपती प्रीमियर लीग आणि केदारवाडी प्रीमियर लीग ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे खेळतो. त्याचं कारणच तेच आहे की आपले प्लेयर एकत्र खेळू का वेगळे खेळू, ते आपण एकमेकांसमोर आपण दाखवायचं की जिंकणं महत्त्वाचं, आपण किती चांगले आहोत. जिंकणं महत्त्वाचं असलं तरी सुद्धा एक खेळाडू वृत्ती, आपण प्रत्येक टीममध्ये आपण एकत्र खेळत असतो, पण एकदा वेगळे खेळून आपण बघूया काय होत आहे, ही माझी अपेक्षा आहे. इथे जे सगळे खेळाडू आहेत त्यांना माझी विनंती असेल की असंच एक्झिबिशन सामना खेळण्यासाठी आपण सुद्धा तयार राहा. पुढच्या वर्षी आपण या ठिकाणी एन्जॉय पुन्हा करूया केदारवाडी प्रीमियर लीगमध्ये 4थ्या पर्वाला. चला, थँक्यू. कॉम्बॉक्समध्ये इथे बदल केला जाईल. आपल्याबरोबर या क्षेत्रातील एक गुलामदाबाद आपल्याबरोबर जोडले जातोय. ओटी सर. मैदानाकडे वळत असताना पाहिलं तर इकडे आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच या संघामध्ये सगळे टॉपर्स पाहायला मिळतात. प्राथमिक फलंदाज प्रत्येक संघामध्ये ज्या संघामध्ये अनुभव मात्र प्राथमिक फलंदाज नक्कीच फलंदाजच सगळे केलेले पाहायला मिळतात. आणि तिकडे पाहिलं तर विक्रांत सावंत सोडणार त्या निखिल केदार सोडणार तर बाकीचे जे प्लेअर आहेत त्यामध्ये रुपेश असेल किंवा शुभम असेल असे पोहोचके तसे 2 ते 3 प्लेअर उजवी बाजू निखिल केदारचा संघाची नक्कीच राहील. परंतु तसा असताना विक्रांत सावंत एका नेतृत्व आणि यादरम्यान नक्कीच टॉपर्स पाहायला पाहिजे सगळे आणि टॉपर्समध्ये विक्रांत सावंत स्वतःच्या संघाने नेतृत्व करत होते. समोर सूर्याच्या म्हणजे हाही त्याचा साथीदार, परंतु दोघंही आपल्या संघाचे नेतृत्व करत असताना पाहिलं तर नक्कीच टॉपर्सच्या बाबतीत सुरू असेल. त्यानंतर यामध्ये स्वस्तिक सावली असेल, सीओ गुरुजवळी असेल, निखिल केदार अशी नक्कीच ही फक्त बाजू पाहायला मिळते. चित्रक्षणाची तर बाजू पाहिली
जाताना पाहायला मिळतो. योगेश पालकर विनंती असेल कॉम्बॉक्स मध्ये या. योगेश पालकर सर विनंती असेल कॉम्बॉक्स मध्ये या त्वरित. बाहेर गेल्यानंतर सूरज होते या बद्दल राहिला या पंचक्रोशीमध्ये आणि पाहिलं तर विक्रांत सावंत आणि सूरज मध्ये दोनही एका संघावर खेळताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचाच परिणाम बघूया या सामन्यामध्ये परस्पर विरोधी खेळताना पाहायला मिळतील. कारण ती निवडताना सुद्धा त्याच पद्धतीने दोन्ही टॉपर्स घेत असताना एक टॉपर शिकले तर एक टॉपर तिकडे टाकला गेला. तिकडे पाहिलं तर तिकडे इकडे ओंकार तिकडे सूरज तिकडे तो विक्रांत तिकडे आहे. त्यानंतर मग चेतन तिकडे आहे बिना तिकडे आहे आणि दोन धावा ईश्वर बंडुकडे जाताना चेतन पाहायला विक्रांत नक्कीच खुश असेल. अवकार बसताना दोन धावा केल्या असताना चांगली गोलंदाजी पाहण्यामध्ये पाहिजे. चेतुवरती किनारा बाद करत 5 षटकांचा सामना असेल. 5 गोलंदाजी वापरावे लागतील परंतु पुन्हा एकदा विक्रांत सावंत ही भारतीयमध्ये चेंडू टाकला देखील किनारकडून चांगलं सुरक्षण होताना पाहायला मिळतं. वाईट चेंडू पटकनचा इशारा येतो आणि एक धाव मात्र या चेंडूवरती पाहायला मिळते. नक्कीच इथे चांगली गोलंदाजी होत असताना कुठेतरी अतिशय धावा देताना पाहायला मिळतं विक्रांत सावंत. आणि चेंडू पकडला पुन्हा करण्याचा प्रयत्न पुढे जाणारा चेंडू वाईट चेंडू नक्कीच कुठेतरी हसतोय हसतोय कारण विक्रांत सारख्या गोलंदाज विचार केला कारण बऱ्याच दिवसानंतर मला पहिल्यांदाच विक्रांतच्या गोलंदाजीवर क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतो. चेंडू आपण बसताना चेंडू पाहायला मिळाला केला आणि सूरज कुठे मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. दुसरा पोरा मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. दुसरा टॉपर मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. मित्रांनो पहा टॉपर्स विरुद्ध टॉपर्स ही मॅच आणि ही मॅच होत असताना टॉपर्स जिल्हा पंचक्रोशीमध्ये जबरदस्त फलंदाजी करत असतात. आपल्या संघासाठी स्वतःच्या संघासाठी करत असतात. मात्र या सामन्यामध्ये जवळजवळ निष्फळ असताना पाहायला मिळतात. नक्कीच तिथे विक्रांत सावंत आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतोय. नक्कीच एक चांगली बाजू विक्रांतच्या माध्यमातून पाहायला मिळतात. मात्र सिंहच गुरुजवळ सिंहच गुरुजवळ समोर विक्रांत सावंत बघूया कशा पद्धतीने फलंदाजी करणारा सिंहच गुरुजवळ सुंदर चेंडू टाकला गेला. जवळ दोनच्या यादी जवळ चेंडू टाकला गेला म्हणजे हत्तीत चेंडू म्हटलं जातं या चेंडूला परंतु चेंडूने उसने घेतली नाही. सिंहच असताना चेंडू त्यात करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यात होता करता आला आणि तो टार्गेट सिंहच गुरुजवळ म्हणजे या सामन्यामधला एकच लीडर जवळजवळ डिक्लेअर होतो तो विक्रांत सावंत. परत 3 टॉपर्सच्या पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या संघाचे 3 टॉपर त्याने आपल्या गोलंदाजीवरती बोल्ड स्वरूपात बाद केले. मित्रांनो लक्षात घ्या बोल्ड स्वरूपात बाद
25. रॉयल किक गणपती बोळे गणपती मला सुशील बुद्धे आणि सुपर किक गणपती बोळे या गणपती मला मौर्य ऑटोस्पोर्ट दोन्ही संघादरम्यान झालेला हा सामना पुन्हा तात्काळ राहुल मांजरेकर समोर ओंकार केदार आपली बाजू भरून ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला गेला आता त्यांना पाहायला मिळत राहुल मांजरेकर पहिला चेंडू बिल्डअप करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फिट झाला याबरोबरच्या सामन्यामध्ये सुद्धा राहुल हातामधून चेंडू निसटला नक्कीच कुठेतरी फिल्डिंग राहुलच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि थोडासा नाराज नक्कीच असेल कारण चौकार पेजो या चेंडूवरती आणि त्यानंतर पुन्हा राहुल बॉलिंग करतो आरोपाला पाहायला मिळतो त्याच्यावर होतो टोबी टोबीचा फुलटॉप चेंडू टाकण्याचा प्रयत्न करण्याचा इशारा होतो वाईट चेंडू प्लस अशा 2 धावा पेटात विचारांना पाहायला मिळतो राहुल मांजरेकर पुन्हा एकदा इशारा वाईट चेंडू येतो आणि अतिरिक्त धाव पाहायला मिळतो या चेंडूवरती वाईट स्वरूपात फक्त बॅटिंग करतात बरोबर आणि आता सुपर चेंडू सुपर क्लॅप करण्याचा प्रयत्न चेंडूने आपली बॅटचा चेंडू नक्कीच नक्कीच क्लॅप करणारा सुटले आणि चेतन गोरकर याच्या हातामध्ये जाऊन विसवताना पाहायला मिळतो त्याबरोबर पुन्हा एकदा सुपर क्लॅप करण्याचा प्रयत्न केला यशस्वी होतो चौकारासाठी आणि या 4 धावा पाहायला मिळतील जिल्हा परिषद शिवसेना विभाग प्रमुख श्री अभिजित गणवटकर यांच्याकडून मंडळासाठी म्हणजे केदार प्रिपेअर लीग यासाठी केदारवाडी यांच्यासाठी 10,000 रुपयाच्या पारितोषिकाने व्यक्तिगत कल्पना झाली त्यांच्या पदपूर्वक आभारी धन्यवाद आपल्या अशा पॅटर्नमुळे नक्कीच अशा टुर्नामेंट आपण यशस्वी करत असतो अभिजित गणवटकर आपल्याला विनंती आहे की आपण कृपया काठावर कक्षामध्ये येऊन बसायचं आपल्याला विनंती आहे आपण कृपया काठावर कक्षामध्ये येऊन बसायचं आणि धावसंख्या झाली ती 3 षटकानंतर 41 मित्रांनो एक आठवण करतो 25 मार्च ते 29 मार्च या दरम्यान जयवैरी चषक जयवैरी बुद्धवाडी चषक नाईट स्वरूपात नाईटच्या कोराम टुर्नामेंट या दरवर्षी भरवल्या जातात या 25 ते 29 मार्च या दरम्यान भरवण्यात येणार आहे कृपया या स्पर्धेला सुद्धा आपण सगळ्यांना आनंद घ्यायचा आहे ज्यांना कोणाला या स्पर्धेमध्ये खेळायचंय त्यांना संघ दाखल करायचा आहे आणि आपापले संघ नक्कीच दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण संघ दाखल करायचे योगेश भिडे निखिल केदार लोकल आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतो आतापर्यंत फुलटॉप चेंडू कॅप केला 2 धावा नक्कीच पाहायला मिळतील 2 धावांवरती समाधान मानावं लागतं चेंडूमध्ये किनाऱ्याच्या बाहेर जात असताना जवळजवळ पायाच्या बाहेर चेंडू निघून गेला नक्कीच तो परत येईल काही वळतच परत येईल नक्कीच करणं आहे ना चेंडू माध्यमातून लवकर
लेट्स प्ले. थोडंसं टेक्निकल इश्यू आहे, लाईव्ह करतो त्यामुळे आपल्याला उशीर होईल. जाऊया, अतिथी मान्यवर आपल्या बरोबर जोडले गेलेत. वितील केदार आहोत बोलून त्याचे पार्क समोर असतील. अंडर क्रिकेटचा बेतात बादशाह ज्याला ओळखला जातो या पंचकोशीमध्ये सुईजीत घेण्यासाठी सिद्ध झाला असतील. पहिला चेंडू बेतील यावी फेस करतोय. यावी रडार मध्ये सापडलेला चेंडू भिरकावून दिला जातोय. चेंडू पण विकेट क्षेत्रामध्ये दोन धावा जाहीर क्षेत्रामध्ये जातोय. धावपणे पोहोचलाय 47 धावसंख्येवरती. विक्रांत सावंत आपण पाहतोय चेड्यावरती असलेल्या गोड स्पाईल. हा थोडासा दुखतोय वाटतं. हातामध्ये इतर घातलाय. नेक्स्ट बॉल यावेळी टाकला. लेफ्ट करण्याचा प्रयत्न होता. फिंगर रोल बॅटिंग डिलिव्हरी तिथे ऑन करायची आहे. सुवास किती पाहायचा होता. चेंडू त्याच्याकडे गेला होता अजून पण चेंडू फील्ड नव्हता झाला. योगेश भिडे टॉपिक सुरू खेळण्यासाठी त्याची त्याला असेल सर्वांचा लाडका योगू. यावेळी टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा. क्रिकेट पाटलावर क्रमांक मोडला गेला. टोटली 22 धावा. अतिरिक्त चेंडू थोडेसे घातक इथे ठरू शकतात. घातक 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 ठरणारी गोलंदाजी इथे रोखणं गरजेचं आहे आणि रोखणं बेतीलला माहिती आहे. स्वतः घरडू क्रीडांगणावरती खेळतोय. यावेळी सापडलेला चेंडू डब्बे में डब्बा डब्बे में केक घुटना टेक तमाशा देख लाजवाब फटका होता. आणि बिटीलला चर्चा केल्यानंतर काही समजलंय का, काही उमगेल का यावेळी पाहण्यासारखं असेल. जबे खेळगडीच्या दिशेने यावेळी रक्षक चुकलाय. पुढे एकदा मुकला असेल. वाईट प्लस एक टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. फक्त एकच धाव असेल. यावेळी टाकलेला चेंडू हा स्वेअर डिलिव्हरी. पंच पिंटूजी गावणकर सर दोनात खिशामध्ये आणि त्यानंतर काय तो इशारा यावेळी दिलाय. लाजबाब होता. लाजबाब इशारा क्रिकेट पाटलावरील व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावफलक पोहोचला असेल. टीमची टोटल धावसंख्या 59 आणि 1 धाव ऍड केली जाते. धावसंख्या 60 वरती दान पोहोचली आहे. आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग 2K25 पर्व तिसरं आणि तिसऱ्या पर्वामध्ये एक फायनली संघ फ्रेंड संघ गावलाय. दुसरा खोल असणार आहे. एक्झिबिशन सामना पण खेळतोय. यावेळी काय घडलं असेल. नॉस्टेगेंडचा फलंदाज सुटला होता. रनआउटची संधी होती. धावसंख्या टोटल टीमची टोटल बनवली गेली आहे. 60 आणि 61 धावांचं टार्गेट इथे ठेवलं जातंय. आमचे स्कोरर महेश देवरुखकर सर सांगतायत की तेवढ्याच धावा बनवल्यात. 60-61 धावांचं टार्गेट.
डिलिव्हरी त्याच्यासाठी ओळखला जाणारा योगेश इथे दाखल केला जातोय. योगेशकडे जादू आहे. चंडिका मानेवाडी संघाकडून मी खेळलोय. 100% प्रतिदान देणारा होणार नोंदली एकच जर कोणी असेल पिंटू गावडकर असेल त्यानंतर त्याच्या जोडीत चालणारा योगू. पहिलाच बॉल लेफ्टन यावेळी ठरला होता. वाईट डिलिव्हरी इथे दिली जाते. क्रिकेट प्राटलावर नियम क्रमांक मोडला जातोय 22वा. हम ॲटिट्यूड वही दिखाते हे. तिथे लोक तुमच्या अवकात दाखवतात. अवकात आणि ॲटिट्यूड आता दोन्ही दाखवणे यावे गरजेचं असेल. नेक्स्ट बॉल अगदी रडार मध्ये सापडलाय. दुसऱ्या इनिंग मधला पहिला येतोय केपीएलचा चौकार. केपीएल चौकार त्यानंतर झालेली क्रीडांगणामध्ये सन्नाटा. सन्नाटाचं कारण आहे हा एक्झिबिशन सामना. बबनजी भूते आणि मोरिया वॉटर स्पोर्ट दोन संघांमध्ये होणारे धावा सुरू होते. यानंतर टाकलं चेंडू डानी गोल. विक्रम सावंत क्रीडांगणाच्या बाहेर. आणि ज्या प्रकारे क्रीडांगणामध्ये विकेट गेली मोरिया वॉटर स्पोर्ट्स संघाचा आवाज नक्कीच यायला लागला. आणि त्यानंतर या स्पर्धेमध्ये अर्धषटकाची जी खेळी केली गेली होती तो मिथिल केदार क्रीडांगणाच्या दिशेने ते दाखल केला जातोय. वैयक्तिक 54 धावांची खेळी केली गेली होती आणि सामना सिंगल हाती आपल्या संघाला जिंकून दिला गेला होता. तो मिथिल केदार पुढे एकदा यावेळी सज्ज झाला असेल. समोर असेल योगू. यावेळी लेफ्टन टाकलेला चेंडू ओमकार खेळदार इथे सफलपूर्वक ठरतोय अडवतोय. ओमी या नावाने प्रसिद्ध आहे. क्रिकेट असेल अथवा व्हॉलीबॉल या खेळाच्या माध्यमातून दर्जेदार खेळ हा अंडोम क्रिकेटमध्ये आपण पाहतोय. यावेळी टाकलेला चेंडू लाजवाब क्षेत्ररक्षण सुमित कुळाच्या माध्यमातून इथे घडलं जातोय. आपल्या संघासाठी धावा रोखायच्या आहेत. तन आणि धन हे नेहमीच रोखावं लागतं. एका गोष्टीवरती तन आणि धन इथे मारलं जातंय. दुसऱ्या षटकातील निर्णायक चेंडू इथे शिल्लक राहिले असेल. पंचांच्या उजव्या तोड अर्थातच काय हरंड विकेटने गोलंदाजी करतोय. अडम क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. यावेळी टाकलेला चेंडू मॅजिक डिलिव्हरी इथे पुढे एकदा पाहायला भेटली आहे. चेंडू पडल्यानंतर जवळपास अर्धा फुटा वळण घेणारा चेंडू इथे टाकला जातोय. नौक्या चेंडूवरती काय गोलंदाजी केली जाते. आमचे स्कोरर महेश देऊळकर सर यांच्या अध्यक्षतेच्या स्पर्धेचं रन लिहिले जात आहेत. प्रत्येक रन आहेत. आतापर्यंत खेळीला फटका ओमकार केदार लाजवाब अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण आम्ही केलं जाते आहे. दरम्यान आतापर्यंत सुंदर टॅप केला गेला. नक्कीच 4 धावा वसूल केल्या गेल्या. ऑफस्टंप हे सोडून जाणारा चेंडू पाहायला मिळाला होता आणि त्यावरती सुंदररित्या फटका पाहायला मिळाला. दाजूच्या बॅट मधून 4 धावा. धावा संख्या बनवायची होती 61 धावा. आणि पुन्हा फ्रंट केला गेला. टॅप केला गेला. सोनाची पोत आहे इथे पाहिलं तर नक्कीच या संघामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आपण पाहतोय टॉपर्स आहेत. चांगले बॅट्समन आहेत. चांगले गोलंदाज आहेत आणि पाहिलं तर चांगले क्षेत्ररक्षक सुद्धा याच सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मात्र समोरून पाहता येतोय मुन्ना चांगली गोलंदाजी करताना पाहिला. चांगली फलंदाजी आजूच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतं. निर्धाव चेंडू जातोय. फील्ड केला जातोय स्वस्तिकच्या माध्यमातून ऑफ साईडला चेंडू मात्र हलक्या हाताने फील्ड केला गेला. निर्धाव चेंडू जातोय. अजूनही काही चेंडू नशिक दुसऱ्या षटकामध्ये गोल्डन चान्स. झेल तर सुटला परंतु झेलला जर हात घातला नसता योगूने तर नक्कीच अजूला बॉक्स आउट स्वरूपात बाद होताना पाहायला मिळालं असतं. परंतु योगूचा हा एक धाडसी निर्णय सुद्धा पाहायला मिळाला. एका हाताने चेंडू नक्कीच डाव्या हाताने फील्ड करण्याचा प्रयत्न योगूचा पाहायला मिळाला इथे. आणि आता मात्र चेंडू चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्णय मोरिया वॉटर स्पोर्ट्स वगळून चांगलं क्षेत्ररक्षण होताना चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळते. नक्कीच चांगली वाहवा मिळवताना पाहायला मिळते. आता मात्र
चांगली गोलंदाजी म्हटल्यानंतर मात्र मुन्नाने एक वाईट टाकला मात्र अतिरिक्त धावा देताना पाहायला मिळत होतं. मुन्ना धावा देणार, अजूनही धावांचा रतीबा आहे, अजूनही 2 षटकं येणं बाकी आणि या दरम्यान अजूनही हा दुसरा चौकार या षटकातील पाहायला मिळतोय आणि 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या झाली ती 12. आता मात्र मिथिल केदार स्ट्राईक घेतलाय, त्याला पाहायला मिळते समोर आहे तो यश साळवी. पहिला चेंडू यश साळवीचा पाहिला येऊन सुद्धा चापडला नाही, चेंडू नो आणि एक अतिरिक्त धावाच्या 2 धावा मिळतात या चेंडूवरती. कुठेतरी हातातून चेंडू सटकलेला पाहायला मिळतोय यशच्या माध्यमातून. 2 अतिरिक्त धावा दिल्यानंतर आता मात्र मिथिलला परवणे असणार आहे. मिथिल बघूया चांगली फलंदाजी करतो का, पुन्हा एकदा पंचांनी नो दंड दिला गेलाय गोलंदाजाला. सलग दुसरा नो टाकल्यानंतर थोडीशी टीम मिटिंग केली गेली योग विडे कुठेतरी, आणि कुठेतरी टीम मिटिंग नक्कीच कुठेतरी चेंजच्या स्वरूपात जाणार, कारण मोरिया वॉटर स्पोर्ट्स संघ चिंतेचं वातावरण निर्माण करताना पाहायला मिळतो यशच्या गोलंदाजीवर. आणि कुठेतरी नक्कीच चेंज करण्याच्या निर्णयाप्रत जाणार. बघूया बॉलिंग बरोबर कोण येणार, कारण गोलंदाजाचा रतीब पाहायला मिळतोय. धावा संख्या झाली होती 15 धावा. गोलंदाजाचा रतीब पाहायला मिळतोय इथे या सामन्या दरम्यान. या संघाकडे पाहिलं तर सुमित कोळी अजून गोलंदाजीला यायचं आहे, सूरज भुते गोलंदाजीला यायचं आहे, निनाद तर फ्रेश ओव्हर निनाद सुर्वे गोलंदाजीला त्याला पाहायला मिळतोय. आणि पहिला निनादने सुद्धा 9 चेंडू आणि 1 धाव अशा 2 धाव पाहायला मिळतात. जसं यशने सोडला तसं निनादने त्या यशने सोडलेल्या चेंडूवरती नक्कीच सुरुवात करून दिली. 9 चेंडू प्लस 1. आणि ओमकार पुन्हा एकदा फसलाय आणि नक्कीच चेंडू खाली येत असताना कुठेतरी फसला चेंडू आणि 4 धावा पाहायला मिळतात या चेंडूवरती. आवाज नक्कीच येतो मोरिया वॉटर स्पोर्ट्स संघाकडून पाहायला मिळाला तर नक्कीच एक चांगली मॅच पाहायला मिळेल. धावा संख्या 61 बनवायची आहे. आतापर्यंत चौकार पहिला चौकार नाही तर स्वराज होते टॉपर्स या पंचक्रोशीतील 2 टॉपर्स क्षेत्ररक्षक पाहायला मिळतात तिथे मिथिल ओमकार केदार आणि सूरज भुते याच्या माध्यमातून. लॉंगऑफच्या दिशेने चांगले क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतात वारंवार. तेच 2 टॉपर्स आता क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतात. आता मात्र निनाद सुर्वे वारंवार चांगली फलंदाजी पाहायला मिळाली होती. मिथिलच्या माध्यमातून चेंडू टाकला गेलाय, वाईट स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळाला. योग उभिडे 1 2 1 2 2 1 2 3 4 5 नाही. एक्झिबिशन मॅच चालू आहे आणि या एक्झिबिशन मॅच मध्ये आता मात्र सूरजने थोडासा कमी उंची घेतली होती. नक्कीच जम्प घेण्याचा प्रयत्न नक्कीच झाला होता. 4 धावा मिळतात या चेंडूवरती. मिथिलने हार मारली नाही, अजूनही एक षटक येणं बाकी आहे. नक्कीच मिथिल चांगली फलंदाजी करणं गरजेचं आहे. धावा संख्या होते या दरम्यान 26 धावा. 8 चेंडू 35 धावांची गरज आहे. 9 चेंडू आणि 1 डिक्लेअर. नक्कीच मिथिल केदार आम्हाला वाचवायचंय. नक्कीच
नाही नाही इथे आम्हाला खाली बसावं लागेल, खाली टेबलाच्या खालून कॉमेंट्री करावी लागेल, कारण चेंडू जर आमच्या डोक्याला कुठेतरी लागला तर आम्हाला परत 2 दिवस घरी बसावं लागेल. परत काय हरकत नाही, मॅच आहे, मॅच मध्ये काही होऊ शकतं. मिथिल चांगली फलंदाजी करतोय, अजूनही 33 धावा, 8 चेंडू 33 धावा. मिथिल केदार चांगली फलंदाजी करणार, अजूनही 2 चेंडू या षटकातील येणं बाकी आहे. आणि मिथिलचा हा आत्महत्या म्हणेन मी, कारण लेग स्पिन मारा आणि नाद सुरू यशस्वी होताना पाहायला मिळतोय मैदानाच्या बाहेर जाताना. यशस्वी होताना पाहायला मिळतोय. आता मात्र सुहास गीते या पूर्ण स्पर्धेचा जर विचार केला तर गोपाळ कृष्ण संघाकडून खेळत असताना सुहासने चांगली फलंदाजी केली आपल्या संघासाठी. तो सुहास फलंदाजीला आल्याने पहिला चेंडू थोडासा यॉर्कर वाईड एरियाचा वापर केला गेला, डिक्लेअर बाउंड्रीच्या बाहेर सुयोगला फसवून चेंडू निघून गेला आणि 1 धाव मात्र निघते. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या झाली ती 29 म्हणजे 29. 6 चेंडू 32 धावा. मालगुणी गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू नक्कीच सुमित कोल्हे. 6 चेंडू 32 धावा, जिथे 6 चेंडू 56 धावा झाल्या तिथे नक्कीच इथे अजू समोर आहे. अजू बघूया, पहिला चेंडू टॅप केला अजून, थोडासा बॉडी लँग्वेज पाहिली तर अजूचे कुठेतरी 56-32 धावा होणार नाहीत की काय, परंतु प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्न केला तर नक्कीच कुठेतरी जवळ जाऊ शकाल, कधी एका दुसऱ्या 2 चेंडू मिळेल, 9 चेंडूवरती यशस्वी होऊ शकाल. 2 धावा मात्र या चेंडूवरती पाहायला मिळतील आणि अजूनही 30 धावा. 5 चेंडू 30 धावा. यानंतर दुसरा सेमीफायनल सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू सुमितच्या माध्यमातून पाहिला पंचाने दंडित केला गेलाय. नियम क्रमांक 22 इथे वापरला गेलाय सुमितच्या माध्यमातून आणि इथे टॅप केला ओमी. चांगले पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. जर बेस्ट फिल्डर आपल्या पंचक्रोशीतून पाहायला मिळाला तर नक्कीच ओमकार केदारला निवडलं जातं, कारण MPL मध्ये मानेवाडी प्रीमियर लीग मध्ये त्याचाच परिणाम आपण पाहत होतो. ओमकारला ज्यावेळेला जयभरीला घेतलं गेलं त्यावेळेला खरा फिल्डिंगच्या त्याच्या नमुन्यावरती नक्कीच त्याला घेतलं गेलं होतं आणि हा चेंडू पुन्हा एकदा मैदानावरती त्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र धाव चेंडू जाताना मात्र सुंदर असं गोलंदाजीचं नमुना इथे पाहायला मिळतोय. तो सुमितच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. सुहासला माहिती आहे आपण काय मारायचं नाही, खाली उभं राहायचंय. नक्कीच त्याला इथे 1 धाव पाहायला मिळते. अजयच्या माध्यमातून बॉडी लँग्वेज अजूची सांगते की कुठेतरी सामना सोडून दिल्यासारखा खेळताना पाहायला मिळतोय. बाहेर मारायचं नाही, कारण सामना जवळ जाऊन पोहोचलाय तो मोरिया ऑटो स्पोर्ट्स संघ. नक्कीच विजय जल्लोष करतील आणि हा सामना इथे संपतोय. विजयी होतोय तो मोरिया ऑटो स्पोर्ट्स संघ. कृपया चेंडू आतमध्ये द्यायचा आहे. भूषणजी मयेकर आपल्याला विनंती आहे, चेंडू आतमध्ये द्यायचा आहे. मोरे
या शिवंद स्पोर्ट संघ. चला दोन्ही संघ खेळंगाच्या दिशेने गोपाळकृष्ण मालगुण संघाची प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत पोहोचली आहे. शिवंद स्पोर्ट संघ आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. काही चेंजेस असतील तर आमच्या टेक्निकल टीम पर्यंत पोहोचवायचे असतील. शिवंद स्पोर्ट संघ प्रथमेश जी कावनकर सर आपल्याला विनंती असेल आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहतोय आदरणीय जी बाळूजी मोरे सर या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण जे चेंडू पाहतोय ते दिले गेले स्पॉन्सर बाय बाळूजी मोरे सर. आम्हाला या स्पर्धेमध्ये आपल्या शिवंद स्पोर्ट संघाची देखील प्लेइंग 9 आमच्यापर्यंत तीच आहे, सेम असेल, काही चेंजेस नसेल. दोन्ही संघ सज्ज झालेत. नाणेफेक केली जाईल. टॉसचा बॉस इथे कोण ठरणार आहे, वर्चस्व दाखवणार, जो टॉस जिंकणार तो डिसिजन मला तरी असं वाटतंय की सिलेक्ट द बॉल फर्स्ट, पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेईल. चला विनंती असेल अमित दादा घनवटकर सर आपल्याला विनंती करेन नाणेफेक देण्यासाठी आपण कडंगडीच्या दिशेने अमित दादा घनवटकर सर. वैभव दादा बाडगुरे सर यांच्याकडून आम्हाला डीजे पुरस्कृत केला जातोय. माझा आवाज असेल, अगदी पुष्पामधली गाडी असेल, अनेक गाडी आपण ऐकलीत. लाईव्ह प्रेक्षेपण देखील आपण पाहतोय. अनिकेतजी गोनबरे सर यांच्या हातून लाईव्ह प्रेक्षेपण आमच्यापर्यंत पोहोचवलं गेलंय. आणि या मैदानाचं सुशोभीकरण आपण पाहतोय शंकरजी बनसारे सर यांच्याकडून दिलं गेलंय. अमित दादा घनवटकर सर आपल्याला विनंती असेल आपण कडंगडीच्या दिशेने या. विनंती करेन आपल्या शुभस्ते नाणेकौल केले जाईल. पूजा केदार मॅडम आपल्याला विनंती करेन आपल्या शुभस्ते नाणेकौल केल्या जाईल. टॉसचा बॉस इथे कोण ठरतोय पाहायचंय. दोन्ही संघांचे कर्णधार. चला एक एक स्टेप पुढे या. दोन्ही संघ कर्णधार. गोपाळकृष्ण संघाने नाणेफेक जिंकलाय. मगाच्या सामन्यामध्ये देखील गोपाळकृष्ण मालगुण संघाने टॉसचा बॉस झाला होता. डिसिजन तिथे चुकला होता. यावेळी योग्य डिसिजन गोपाळकृष्ण मालगुण संघाचं पाहायचंय. डिसिजन बॅटिंग आणि गोपाळकृष्ण मालगुण संघाने सिलेक्ट तर बॅट फर्स्ट, पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा निर्णय समोरील संघाला आमंत्रित केला जात आहे. चला गोलंदाजीसाठी आपण सज्ज राहायचे.
तर लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. आपण दुसऱ्या सेमीफायनलचा दुसऱ्या सेमीफायनलचा सरळ आपण पाहतोय आणि दुसऱ्या सेमीफायनलचा थराड पाहत असताना आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग. चला लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. दुसऱ्या सेमीफायनलचा थराड रंगलाय. याची डोळा त्याची सोळा. पहिला सेमीफायनल मधला गेलाय. पहिला फायनल संघ दाखल झाला होता तोच म्हणजे काय होरन ओनली फ्रेंड्स आणि त्याच्या विरोधात खेळण्यासाठी हा प्रयत्न इथे चालला गेला होता. पहिला चेंडू निर्धाव चेंडू येतोय. अजिंक्य भूते कशा प्रकारे कामगिरी करेल यावेळी चमक धमाकुमक यावेळी दाखवली जाते. चेंडू पाठवला जातोय. येतोय KPL चौकार. यावेळी नाराज असेल. क्षेत्ररक्षण थोडस खराब इथे ठरतंय. अजिंक्य भूते गतबरीचीचा रन मशीन म्हणून ज्याला गेलेल्या वर्षी ओळखले गेले होते. 210 दबा त्यानं बनवले होते आपल्या फलंदाजीवरती. यानंतर खेळला फुटका लाजवाब कामगिरी केली होती. ऑरेंज कॅपचा मार्केट ठरला होता पण तो अजू यावेळी थोडासा शांत राहिला. असं म्हटलं जातं ना की एक सामना खेळल्यानंतर थोडेसे पाय कुठेतरी वर जातात पण त्यातला अजून नाही. या सामन्यामध्ये दाखवावं लागेल. हा पटका खेळला जातोय. चेंडू पाठवला जातोय. सीमारेषा पार येतोय. अजून एक दमदार शानदार 70-70 चौकार. 70-70 चौकार खेचल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 8 या धावसंख्येवरती. नंतरच्या चेंडूवरती बॉक्स आउट मोठा मासा जाळ्यामध्ये अडकलाय. कोण आहे गतवर्षीचा ऑरेंज कॅपचा मारेकरी. क्रीडांगणाच्या बाहेर महत्वाच्या मॅच मध्ये खेळली नाही कमाल. हानली समोरच्या संघासाठी धमाल. विकेटचं बदल. खेळाकडच्या दिशेने अजून एक मोड आहे. इथे नवीन फलंदाज दाखल केला जातोय. यावेळी खेळाकडच्या दिशेने नेक्स्ट बॅटर दाखल झालाय. मुन्ना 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 या चेंडूवरती काय करतोय. नाही लावू शकलाय चुन्ना कारण येतो इथे डॉट बॉल आणि षटक यावेळी आपण पाहतोय संपुष्ट देतोय. षटक एकचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 8. चेंडूवरती 3 विकेट न घडण्याचा कारनामा ज्या राहुलने केला होता तो राहुल यावेळी दाखल झालाय. पहिला चेंडू टाकायचं होता अलिबागात. चेंडू चाललाय अलिबागात. पंचाचा वाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावी ते दिली जाणार आहे. एष्टा स्वरूपामध्ये धावफलक इथे ओपन केला जात आहे. धावसंख्या 9. वीरेंद्र राठे आपण पाहतोय स्वतः कर्णधार असल्यासारखी एक खांद्यावरती ओझ हे नेहमीच जड होत असतं पण जड नाही करायचं. चेंडू ब्रह्मास्त्र बाबाला जातोय. परफेक्ट टार्गेट गोलंदाजी इथे केली जाते आहे. म्हणजेच काय जखडून ठेवलं जात आहे. सुभाष गीते मागच्या 3 सामन्यांचा सलग 3 सामन्यांमध्ये सामनावीरचा किताब या सुभाषच्या नावावरती राहिला होता.
दुसऱ्या दिवसामध्ये कारनामा केला गेला होता, दुसऱ्या दिवसामध्ये मी इथे नव्हतो, पण तो कारनामा त्यानं केला गेला होता. पुढे त्यार मीडियम पेसर यावेळी ब्लॉकरचा चेंडू कडून झाली इथे चूक, इथे धाव मोजली जाणार आहे. थोडस फॉर्मल पडला, चेंडू पकड्या पकडीचा बरोबर खेळत होता, पकड्या पकडीचा गेम आठवला, लहानपणीचे दिवस आठवले आणि त्यातमध्ये पकड्या पकडी खेळली. चेंडू लास्ट पर्यंत पकडू शकला नाहीये. एक धाव इथे मी इथे आहे. ह्याच्या मध्ये त्याने धावफलक दुबेरी अंकर मध्ये इथे प्रवेश केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 10 वरती आहे. नेक्स्ट बॉल घेऊन याबी राहुल. याबी टाकलेला चेंडू व्हाईट बॉल 2 धावांचा इशारा इथे आपण पाहायला भेटलाय थोडासा. नंतर त्या चेंडूवरती दांडी गोल. गोलंदाज आता एकच मनामध्ये म्हणत असेल, नको बघू सरा गाणं, तुझी दांडी इथे उडवले बघ वागानं. जी हा, नक्कीच गाणं गात असणार आहे गोलंदाज, कारण 3 सामन्यांमध्ये चांगला ठरला होता, पण पूर्वी तुझ्यापेक्षा वरचढ आहे हे ते दाखवून दिलं जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करावरती तब्बल 12 ही धावसंख्या. 2 गडी बाद सलामीला आलेले दोन्ही फलंदाज कडकडच्या बाहेर दाखल झाले. त्यानंतर थावडेवाडी संघाला विलंब करणारा शुभम यावी दाखल झाला असेल. पहिला चेंडू शुभमने यावी बॅकफूट वरती आला. एशिया खबर मध्ये 2 धावा इथे घेतल्या जात आहेत. एकच धाव या चेंडूवरती दिली जाते की 2. ह्याचा डिसिजन पेंडिंग आहे. डिसिजन पेंडिंग. टेक्निकल टीम एकत्र या, चर्चा करा. व्हिडिओ नको. आहे याची देखील नोंद घ्या. जाऊया सामन्याच्या दिशेने. यावेळी शुभम पवार दाखल झालाय. होम साईड थावडेवाडी संघाला बिलॉप करणारे शुभम पवार खेळांगणामध्ये आल्यानंतर षटक संपुष्ट देतोय. निर्धायक षटकाचा खेळ इथे होतोय समाप्त. 2 षटकांमागे टीमच्या टोटल धावसंख्या टीमची टोटल धावसंख्या 13. आता कोणाच्या चेहऱ्यावरती वाजवणार इथे 13, पण टीमची टोटल धावसंख्या 13 वरती आहे. गोपाळकृष्ण मालवण संघाचे चेहरे पडलेत की काय? अजून सामना संपला नाहीये मित्रांनो. आपला खेळाडू फक्त एकदाच जी लाईन आखून दिली आहे ना त्याच्या आत एकदाच येणार आहे, याची आपण नोंद घ्या. सोहम यावेळी गोलंदाजीवरती दाखल झालाय. सोहम कशा प्रकारे गोलंदाजी करेल? चला वेळ काढू नका, पटापट गेम ऑन करायचा आहे. यावेळी आपल्याला चेंडू पहिला चेंडू स्वेर ठरणार की काय? येस, पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातो. पंच पिंटू गाभेडकर यांचा आलेला हा बॅट बॉलचा इशारा आहे. कहाणीमध्ये 30 दाखल करणाऱ्या धाबा इथे मोजल्या जात आहे. टीमची टोटल धावसंख्या 14 वरती इथे करायचा आहे. 14 यावेळी करायचा प्रयत्न केला गेला होता. अपेक्षित उंचीप्रमाणे चेंडू थोडासा इथे लो राहिला असेल आणि त्यानंतर काय करतोय काय बिघडतंय हे खेळांगणावरती दाखवून देण्याचा प्रयत्न असेल. दाखवून द्यावं लागेल. ज्या ज्यावेळी तुमच्यावरती नजरेने बघितलं जातं ना, आयुष्यात स्वतःला सिद्ध करा.
चला संशय बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने झुकत चालतील. आदर दाखवावा लागेल आणि तोच आदर त्या क्रीडांगणामध्ये दाखवायचा असेल. प्रत्येक धावाडे प्रत्येक क्षण आता खूप महत्वाचा इथे बनणार आहे. यावेळी टाकलेला फटका मिळत नाहीये, चेंडू मिडल अप होत नाहीये, नाराजी व्यक्त करून जाते. नाराजी एका दुसऱ्या चेंडूवरती व्यक्त करा. येणारा चेंडू तुमच्या प्रकारे कसा येईल, तुमचा संघ कसा तुम्हाला चेअरअप करेल याच्यावरती विचार करावा लागेल. आणि विचार करत असताना नेक्स्ट बॉल घेऊन डाकर झाला असेल. उर्द विकेटने सोम गोलंदाजी करतोय. ऑफसाईड 4 लेग साईड 3 हे लागलेलं क्षेत्ररक्षण. यावेळी टाकलेला फटका आला जवाब होता. अगदी सरस पाठवला जातोय. चेंडू पाठवलाय. नो बॉलचा इशारा. नो +2 टोटल 3 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. 3 बिघाडा आणि काम बिघाडा. नो +2. चार धावा असतील. पुन्हा एकदा चौकार येतोय. सेम टप्प्यावरती खेळला फटका, सेम रिझल्ट. ऍक्शन रिप्ले ही स्पर्धा आपण पाहतोय. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या मदतीने युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. म्हणजेच काय आपण ही स्पर्धा घर बसल्या देखील पाहू शकताय. यात नंतर टाकलेला चेंडू बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबा इथे दिला जात आहे. सोहम गोलंदाजी मार्क वरती आहे. उलट्याच उलट्या त्याची गोलंदाजी म्हणून साठी ओळखला जाणारा सोम यावेळी आपण पाहतोय. नेक्स्ट बॉल सोहम. यावेळी टाकलेला चेंडू थोडासा ऑप्टिकच्या बाहेर जाणार होता. पंच पिंटू गाबडीकर सर यांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉल आहे म्हणजेच काय अतिरिक्त चेंडू आणि अतिरिक्त धाबा समोरच्या संघाला इथे दिला जातोय. शिमग्याचा बोनस यावेळी दिला जातोय. पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा. सिलेक्ट दुसरा व्हाईट बॉल. त्यानंतर टीम मीटिंग चर्चा इथे केली जाते. धाव संख्या 26 26 धावफलकावरती पोहोचली असेल. यावेळी टाकलेला चेंडू अतिशय सुंदर लोकलचा चेंडू होता. खोदून काढण्याचा प्रयत्न पण मिळत नाहीये. सफलपूर्वक दाबा इथे रोखल्या जात आहेत. सोहम यावेळी टाकलेल्या चेंडूवरती लाजवाब फटका. चेंडू 2 धावांसाठी इथे मोजला जाणार आहे. नक्कीच शिवन्य स्पोर्ट्स संघाचे संघ मालक प्रथमजी कावनकर सर यांचा संघ आपण पाहतोय. पुढे त्या मीडियम पेसर सोहम उलट्या सुलट्या आधारे केलेला बॉल थोडासा लेगशिकच्या बाहेर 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 चाललेली गोलंदाजी आहे. अशीच जर गोलंदाजी जर बाहेरच्या पद्धतीने करत राहिला तर नक्कीच आपला संघ देखील बाहेरच्या दिशेने जाऊ शकतो. पुढे त्या मीडियम पेसर पंचांच्या केलेला बाजूने चेंडू. यावेळी पुढे एकदा पंचांचा सिग्नल येतो आहे. व्हाईट बॉलचा सिग्नल. अजून एक जर व्हाईट बॉल जर इथे टाकला गेला ना नक्कीच संघाची दुर्दशा करणार आहे. शिमग्याची फाक ज्याप्रमाणे घातली जाते तशी काहीतरी गोलंदाजावरची चाक लागली आहे की काय. फाक आणि चाक गोलंदाजा लागली की काय. यावेळी टाकलेला फटका लाजवाब होता. अतिशय सुंदर खेळलेला फटका 2 धावांसाठी असेल. देखील फटका 2 धावा इथे मिळत आहेत. 200 मध्ये धावफलक 32. लाईट जाणार आहे. 32. चला स्पीड अप शिवन्य स्पोर्ट. आपल्याला फलंदाजी मिळणार नाही नाहीतर चोख सांगतो फलंदाजी मिळणार नाही. या गोलंदाजाने तब्बल जवळपास 13 चेंडू फेकले होते. यंदा टाकल्या नाव सगळं धोका धोका. आगाव पडा तू केला कशाला आणि धावता धावता तू रन आउट झाला. कोण झाला रन आउट. पंचांचं डिसिजन इज पेंडिंग. डिसिजन पेंडिंग आहे. डिसिजन पेंडिंग. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहतोय
पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत मयुरजी देवरुखकर सर पाहतायत उमेशजी महादी सर. पण मयुरेश देवरुखकर विचार जर करायला गेला तर तिसऱ्या रजनीमध्ये पहिल्या मॅच मध्ये स्कोरिंग केलेली डायरेक्ट शेवटच्या मॅच मध्ये आला होता. पण चांगली स्कोरिंग चालली आहे त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय संपूर्ण स्पर्धेमध्ये. आणि त्याच्या जोडीला असणारा उमेश महादी हा पहिल्यापासून आपण पाहतोय पहिल्या रजनीपासून आमच्याबरोबर जोडला जातोय. रनआउट दिला गेला आणि नेक्स्ट बॅटर खेळगडच्या दिशेने 9च्या गेटवरती यश दाखल झालाय. शुभम साठी टाकलेला बॉल यावेळी सापडलाय. 55 जागा करणारा बॉल होता. 9+2 टोटल 3 धावा या चेंडूवरती घेतल्या आहेत. 3 बिघाडा काम बिघाडा. धामडसेला बिलॉंग करतो आणि धामडसेला बिलॉंग करत असताना ही गोलंदाजी इथे कुठेतरी थांबवणं गरजेचं असेल. गोलंदाजी बारकोडे आपण पाहतोय कशा प्रकारे गोलंदाजी करेल वीरेंद्र राठे. काय करतोय काय बिघडवतोय त्याला थोडासा स्पीडअप घ्या विनंती असेल. प्रेक्षक गॅलरीमध्ये देखील चेंडू बाहेर गेल्यानंतर थोडासा वेगवान गतीने आत देण्याचा प्रयत्न करा. प्रेक्षक गॅलरी आपल्यास खास करून विनंती असेल. आपली स्पर्धा आहे या बिडकलेला चेंडू पुढे एकदा स्वेर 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 ही ते करतोय. 1+1 घ्यायचा होता ऐकून दिला जातोय. 1+1 म्हणजेच काय 2 धावा या चेंडूवरती मिळतील. गोलंदाजाला माहिती आहे की सामना लांबवायचा नाहीये लाईट जाणार आहे. पण इथे काय करतो यावेळी खेळला फटका. नक्कीच 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. शुभम पवार 2-2 धावा इथे खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. 2च्या मदतीने धावफलक कुठेतरी हलता आणि खेळत ठेवण्यात जाण्याचा प्रयत्न. धावसंख्या 39 धावफलकावरती दान पोहोचली असेल. त्यानंतरचा चेंडू वाईट बॉलचा इशारा दिला जातो. 1 धाव तिथे ऍड केली जाते. धावसंख्या 40. डिपेंडेंट टोटल नक्की झाला असेल कारण गोपाळ कृष्ण मालगुड संघाकडे तितके ताकदीची गोलंदाजी आहे. यावेळी खेळला फटका बॅकफूट पंच इथे पोहोचला असेल. हिरादा नव्हता यावेळी पक्का स्वतःला दिलाय महामोठा दे धक्का. यावेळी लागला फटका लाजबाब होता. प्रॉपर टायमिंग जुळलं होतं चेंडू वरती. चेंडू यावेळी चालला असेल सीमारेषा बार चौकार. अगदी सिद्धी पॅलेसला हॅलो हॅलो करणारा हा चौकार येतोय. हाय आणि हॅलो करणारा हा सिद्धी पॅलेस साठी चौकार होता. धावसंख्या पुढे सरकली असेल. धाबांचा गणेश आणि त्यानंतर चाललेले आक्रमण आक्रमण यावेळी करायचं होतं संकासूर. चाला इथे महासंकासूर. चेंडू मोजला जातोय. -1 साठी 2 धाबा या चेंडूवरती. टेन्शन आलंय करेल का या चेंडूवरती. फेसबुक व्हॉट्सअप या तिन्ही ठिकाणी मेन्शन केलं गेलंय. चेंडू पाठवलाय. 9+4 धाब्यांसाठी. खराब गोलंदाजी खराब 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 आणि खराब गोलंदाजी केल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 51. अर्धशतक स्कोर करण्यात लागले. धाबा किती झाले आहेत. थोडीशी कंजूस गोलंदाजी केली होती पण विरो आला आणि वीरेंद्र लावली. तसं एखाद्याला विहिरीत ढकलावं तसं विरोने आपल्या संघासाठी ढकललंय. शुभम पवार फार बिघड सारखा बरसला आणि ह्यावी सामना वरचवतोय की काय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती 55 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 55 धावा आपण स्कोर कार्डवरती उभारले गेले आहेत. हे इनिंग झाल्यानंतर टोटल 20 मिनिटं लाईट घालवली जाणार आहे. कुणीही घरी जायचं नाहीये. लाईट येणार आहे 20 मिनिटांमध्ये. ही नोंद घ्या. सामने खेळवले जाणार पण आहेत याची नोंद घ्या. 20 मिनिटाच्या आतही येऊ शकते. खेळण्याच्या दिशेने पुढे तयार वीरेंद्र राठे यावेळी दाखल होतोय. शुभम साठी दाखला चेंडू. एकदा घेण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर काय करते. 2 धाव घेण्याचा प्रयत्न होता तिथे ठरला. इथे बाद. टीमची टोटल धावसंख्या 4 पूर्णांकामध्ये बनवली गेली. 4 षटकांचा खेळ समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती तब्बल मोजली गेली आहे. 56 धावा आणि 57 धावांचं टार्गेट इथे ठेवलं जातंय. कुठेही जाऊ नका. पाहायला विसरू नका. KPL चा धमाका या षटकामध्ये तब्बल
24 धावा खर्च केल्या गेल्यात. 56 धावा बनवल्या, 57 धावांचं लक्ष आहे. थोडासा लाईट इथे बंद केला जाणार आहे, कुणी जाऊ नका. मी थोडीशी रजा घेतो, रिस्क घेतो. छप्पन्न धाबा झाल्यात आणि 57 धाबांचं टार्गेट ठेवलंय सलर बॅटर वीरेंद्र राठे आणि त्याच्या जोडीला नौसैन्यावरती रोशन. ही सरळ जोडी क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झाली आहे आणि गोलंदाजी ट्रॅकवरून इथे दाखल केला जातोय. लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. पंचांचा सिग्नल येतोय, आरंभ केला जातो. थोडासा टेक्निकल इश्यू आजच्या रेजरीमध्ये देखील आपल्याला पाहायला भेटलाय. नैसर्गिक आडे कुणीच काही करू शकत नाहीये. पहिला चेंडू अकुट टप्प्याचा होता, मोठा प्रयत्न जरूर केला जातोय पण धावा मिळत नसतील. पहिल्या चेंडूवरती निर्धाव चेंडू येतोय, धाव इथे मिळत नसेल म्हणजेच काय निर्धाव चेंडू आतापर्यंत गोलंदाजी इथे सुरुवात केली जाते. प्रत्येकदा मीडियम पेसर हा कुटप्याचा बॉल मोठा फटका जरूर लगावला जातोय. क्षेत्ररक्षकाला बाय सुरू करत चेंडू चालला, क्षेत्ररक्षक होता अलीकडे, चेंडू धावून पडला पलीकडे. येतोय 20 चौकाच्या बाहेर जाणारा पहिला चौकार दुसऱ्या इनिंग मधला. त्या दुसऱ्या इनिंगच्या चौकारामध्ये धावांचा श्री गणेश इथे केला गेला. वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं आणि त्यानंतर धावांचा श्री गणेश हा सुबंध स्पोर्ट संघाकडून आपण पाहतोय. आतापर्यंत 2 चेंडू फेस केलेत अजिंक्य भुते. एक ऍक्शन मध्ये 2 कट करण्यासाठी बाहेर असलेला अजिंक्य आपण पाहतोय. परत एकदा पंचाच्या उजव्या दौडून गोलंदाजी करतोय. मोठा प्रयत्न करायचा होता, त्यानंतर निर्धाव चेंडू येतोय आणि गोपाळ गुटे मालगुण संघाचा आवाज वाढत चाललाय. प्रेक्षक गॅलरी ऑफसाईड मध्ये जर बघायला गेला तर गल्लीपासून देशच्या कव्हर पर्यंत गोपाळकृष्ण मालगुण संघाचे सर्व समर्थक आपण पाहतोय. मोठा प्रयत्न नाही करू शकत आहे, चुकतोय. अजिभूते लाजवाब गोलंदाजी करतोय, शुभमची साथ त्याला मिळते. लाजवाब कामगिरी ते करणं गरजेचं असेल. धावसंख्या अडून राहिली असेल तब्बल 4 या धावसंख्येवरती. पुढे मीडियम पेसर 4 चेंडू फेस केले, यावेळी टाकला चेंडू लेखिकच्या बाहेरून जाणार होता. पंचपिंडूजी गाबलकर सर यांचं बॅटबॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाव इथे स्कोरकार्ड वरती ऍड केली जाणार आहे.
टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती आतापर्यंत 5 धावसंख्या वरती. पुढे एकदा हा मोठा प्रयत्न करायचा होता. क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे, कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये. हे तो निर्धाव चेंडू पहिल्यापासून आक्रमण आहे का आक्रमण म्हणजेच काय चौकाराची बोलीभाषा आता करणं गरजेचं आहे आणि बोलीभाषा केली जाईल का येणाऱ्या चेंडूवरती. पुढे एकदा अजिंक्य भूते नेक्स्ट बॉल अकुटाप्याचा टाकण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अगदी सन्मानपूर्वक चेंडू सोडून दिला गेला. पंचांचा सिग्नल अंतपर्यंत पोहोचला जातोय. बॅट कोचचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर वरती ऍड केली जाणार. धाव फलक 6 अंकांवरती जर पोहोचलोय. आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग 2-5 बरोबर लागलेलं हे महत्वाचं आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला जातोय. षटक संपुष्टात येते. निर्णायक 1 षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. 1 षटकामागे धाबा तब्बल बनवल्या गेल्या 6. दुसऱ्या षटक घेऊन गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. सुशांत वरती दाखवलेला विश्वास आणि पहिल्या चेंडूला आजबाब आहे. हो प्रथम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. धमाल बेमिसाल आवाज घुमणार मैदान पुन्हा एकदा फिरणार. तो जल्लोष तो उत्साह या केपीएल केदारवाडी प्रीमियर लीग मध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. लाजवाब टप्पा मॅजिक बॉलर आहे. मॅजिक डिलिव्हरी करण्यासाठी ओळखला जातो. यावेळीचा फटका अगदी सो ब्युटिफुल सो एलिगंट जस्ट लुकिंग लाईक अ वाव करावला तसा फटका इथे खेळला जातोय. खोडून काढलेला चेंडू होता. ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये खोदलं जातं ना त्या प्रकारची कामगिरी इथे केली जाते. चेंडू पाठवला गेला 4 धावांसाठी. क्षेत्ररक्षक तिथे शुभम पवार थोडासा फ्लॉम्बर पडला. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला. क्षेत्ररक्षक तिथे दाखल आहे. धापलं काढून राहिलं असेल. प्रेक्षक गॅलरी मधून आवाज येतोय. प्रेक्षकांचा जल्लोष उत्साह. यावेळी टाकलेला चेंडू स्ट्रेट अटेंड केला जातो. लाजवाब अप्रतिम कामगिरी करण्यासाठी ओळखला जातो. निर्धाव चेंडू येतोय. कोणतीही धाब इथे मिळत नाहीये. धापलक 10 वरती ग्रामदेवतेला अर्ध्याला केली गेली शिमग्याची चाहूल नक्कीच लागली आहे गोपाळकृष्ण मालगुड संघाच्या दिशेने. यावेळी खेळला फटका लाजवाब होता. नो चान्स एनी प्लेअर बॉल फॉर द बिग हिट किती येतोय चौकार. चौकाच्या मध्ये तिथे धावसंख्या 14 वरती तिथे करावं लागेल. 14 टीमची टोटल धावसंख्या 14. भारतामध्ये क्षेत्ररक्षण केले जाते. षटक संपल्याचा इशारा निर्णायक 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतो. धावसंख्या 14 7.00च्या गतीने धावा बनवल्या गेल्या 14. उलट्या गणिताचा खेळ इथे सुरुवात झाली आहे. 12 चेंडू आणि 43 रनची आवश्यकता. 12 चेंडू 43 धावा बनवल्या जाणार का या क्रीडांगणावरती. प्रथमेश गोलंदाजी मार्कून दाखल झालाय. प्रथमेश तुम्हा सर्वांचा लाडका पप्प्याचा पहिला चेंडू लाजवाब. अनिकेत चव्हाण याचा आवाज आता यायला लागलाय. थोडस शांत बसला होता. गोपाळकृष्ण मालगुड संघ आपल्या ग्रामदेवताला आराधना केली जाते. शिमग्याची ओढ आहे. शिमग्याची चाहूल आहे आणि त्यामध्ये आपल्या ग्रामदेवतेची आराधना नक्कीच करताना गोपाळकृष्ण मालगुड संघ जिथे जाईल तिथे नावाचा आलेख नेहमीच उंचवण्याचा प्रयत्न अंतिम टेनिस क्रिकेटमध्ये तो करत आलाय. संघच एक मातब्बर संघ आहे. मोठा फटका खेळला जातोय. चेंडू नो चान्स प्लेअर म्हणजेच काय सुपर डुपर खेळणारा हा चौकार इथे येतोय. 70 चौकार इथे मोजला जातोय आणि 70 चौकारच्या मदतीने धावसंख्या 18 वरती. अपील मध्ये उत्साह नव्हता. एक एकटाच अपील करत होता. एकटाच काहीतरी करत होता. गडबड येतोय. ग्रामदेवतेला आराधना वारंवारता. आता अनिकेत चव्हाण कुठेतरी आवाज काढायला लागलाय. यावेळी खेळला फटका सुवेस त्याच्या डोक्याच्या वरून चालला असेल. चेंडू इथे फरार येतोय. अजून एक दमदार शानदार सुपर डुपर ठरणारा हा चौकार. यावेळी खेळला फटका अगदी सहज इथे अडवला जातोय. सामना कुठेतरी दूर चाललाय की काय आणि हे सतत चाललाय. 7 चेंडूवरती 35 धावा. हे समीकरण इथे बनलंय. 7 मध्ये 35 आणि 35 मध्ये 7 चेंडू आहेत. तर बनवणं गरजेचं असेल.
चौकार येतोय म्हणजेच काय धावफलक कोरडे परत केलं. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 31 रनची आवश्यकता आहे. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 31. चला तुषार माने प्रथमेश कावलकर की आपण संपर्क साधा. तुषार माने यश गोलंदाजीवरती आपल्या संघासाठी मातबदार यश ओढून आणणार का? यश इथे दाखल केला जातो. 6 चेंडू 31 रनची आवश्यकता असणार. पहिला चेंडू अगदी लोचाला रडारमध्ये सापडलेला चेंडू सीमारेषा बाहेर जातोय. येतोय अजून एक दमदार शानदार केपीएलचा चौकार. नो चेंडू टाकला जातोय आणि त्यावरती कोणत्याही प्रकारची धाव मिळत नाही. या पंचाचा सिग्नल हा नो बॉलचा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर वरती ऍड केली जाणार आहे. 31 आणि सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता असेल. 5 मध्ये 26 या बनवला जाणार का? वजाबाकीचा खेळ आहे. वजाबाकीच्या खेळामध्ये कोण जिंकणार कोण हरणार हे पाहायचंय. कारण बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार ही गणित आपण शाळेमध्ये शिकलो होतो. पण या क्रिकेटच्या खेळाने तुम्हाला वजाबाकीचा आणि बेरीजचा खेळ हा नक्कीच शिकवला असेल आणि तोच क्रिकेटचा खेळ या क्रीडांगणामध्ये पाहतोय. मानव क्रीडा रसिक देखील या स्पर्धेचा आनंद अतिशय सुंदरपणे घेत आहेत. एक धाव इथे दिली जाणार आहे. दुनिया षटकातील 3 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता आहे. 3 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता असताना नेक्स्ट बॉल यश इथे सादर करतोय. पंचांच्याकडे बॉल 3 आणि बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. क्रिकेट म्हणजे काय आहे? पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे हा क्रिकेटचा खेळ आहे आणि तोच क्रिकेटचा खेळ या मैदानामध्ये रंगत चाललाय. सुंदर फटका फडतमध्ये क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडू 2 चेंडू आणि 24 धाबा. जवळपास विजयाच्या उंबरठ्यावरती गोपालकृष्ण मालगुड संघ आहे. काय करू आणि दुसरा फायनल संघ या केपीएल पर्व 2 मधला गोपालकृष्ण मालगुण. भाई आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग 2025 पर्व 3 आणि यात 3ऱ्या पर्वाच्या शेवटच्या सामन्यापूर्वी म्हणजे फायनलच्या सामन्यापूर्वी आपण एक छोटासा सत्कार समारंभ आभार प्रदर्शन इथे घेताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यामध्ये सर्व मान्यवर जे आसन कक्षामध्ये बसले त्या सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे, मंडळाची विनंती आहे की कृपया समोर मैदानावरती आपल्याला आसन दिलेले आहेत ते कृपया बसायचंय. कृपया सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया शेखर कृष्णा पालकर, त्यानंतर ओवी अनिकेत गोंडमोरे, महेश गणपत केदार, सौसुमन कुसुम जयंत मेटे, सुयोग भिडे, वैभव बारगुडे, ओमकार केदार, अभिजित गणवटकर, जिजा चिंतामणी कलमटे, प्रशांत नलावडे, सौरभ महाकाळ, शंकर भन्सारी, नरेंद्र मोरे, अनिकेत सावंत, अमित गणवटकर, रवींद्र गणपत केदार, राज रवींद्र ठावरे, परेश कुबडे, नरेश चव्हाण, महेश राणे,
शरद नाईक, तुकाराम दरवचकर, कल्पेश सुर्वे, अक्षय सुर्वे, विहान ठावरे, मधुकर केदार, उदय पाटील, महेश चव्हाण या सर्व मान्यवरांनी कृपया समोर आपल्याला सन्मानित करण्यासाठी कृपया श्रीधर केदार आपण सर्वांनी कृपया समोर येऊन बसायचे. लगेच आपण आभार प्रदर्शन आणि छोट्या खाणे सत्काराचा कार्यक्रम उरकणार आहोत, तर कृपया लवकरात लवकर यायचं विनंती आहे. आणि आपण पाहतोय ही केदारवाडी प्रीमियर लीग 2025 पर्व तिसरे, आणि या तिसऱ्या पर्वापूर्वी आपण पाहतोय हे ज्यांनी मेहनत घेतली या स्पर्धेच्या दरम्यान, त्यामध्ये आपण पाहतोय जागा मालक श्री महेश गणपत केदार, शिवप्रेमी मित्र मंडळ व बेबी स्पोर्ट गणपतीपुळे सर्व आयोजक, तसेच हे आयोजन व्यवस्था पाहतोय ती जय गणेश इलेक्ट्रिकल म्हणजे आपला सचिन लाडका सचिन सांडीम यांच्या माध्यमातून मंडप पाहतोय तो सुरेश गवतडे यांच्या माध्यमातून, त्यानंतर डेकोरेशन व सुशोभीकरण जे पाहतोय ते श्री शंकर काका भन्सारी यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. लाईट सुव्यवस्था जी पाहतोय ती योगेश पालकर, प्रथमेश पालकर, घनश्याम शिंदे यांच्या माध्यमातून पाहतोय. त्यानंतर प्लॅटफॉर्म व खुर्च्या आपण पाहतोय त्या श्री चंडिका मंदिर ट्रस्ट गणपतीपुळे यांच्याकडून मिळालेल्या आहेत. साऊंड सिस्टीम आपल्याला पाहतो मिळते कुमारी शिवण्या प्रथमेश कावणकर म्हणजेच पतू कावणकर यांच्या माध्यमातून ग्राउंडची लेवल करण्यासाठी जेसीबी ज्याने आम्हाला दिला होता प्रदीप प्रकाश शेडगे यांच्याकडून मिळाला. त्यानंतर या सामन्यासाठी पूर्ण टुर्नामेंटसाठी बॉल स्पॉन्सर केले ती नरेंद्र मोरे उर्फ बालू मोरे, कृपया त्यांनी सुद्धा येऊन बसायचे नरेंद्र मोरे. त्यानंतर तुकाराम दरवचकर स्पर्धेसाठी पूर्ण पाणी व्यवस्था कोकण एक्वा यांच्या माध्यमातून मिळाले. त्यानंतर ग्राउंडसाठी पाणी व्यवस्था ग्राउंड बनवण्यासाठी ऋतिक मयेकर मालगुण यांच्याकडून मिळाले. सामान वाहतुकीसाठी टेम्पो दिवेश काष्टे, त्यानंतर ट्रॉफी ट्रान्सपोर्ट नियोजन केलं ज्यामध्ये केलं ते सर्व किशोरजी गुरव, गणेश कुमार ट्रॅव्हल्सचे सर्व किशोरजी गुरव. जे स्वागत कमान आपल्याला पाहायला मिळते ते स्वागत कमानीचे डेकोरेट केले गेले ते कार्तिक घाणेकर. त्यानंतर जाळी व्यवस्थेची जाळी आपल्याला पाहायला मिळते ते विकास गोंबरे. बाउंड्रीसाठी जी लाईन दिली गेली ती सागर पवार यांच्याकडून दिली गेली. त्यानंतर स्टंप आपल्याला पाहायला मिळतात ते स्टंप संकेत उर्फ पिंटा गावणकर यांच्याकडून मिळाले. वायफायची आज आपण युट्यूब लाईव्ह या मॅच पाहतोय ती वायफायची व्यवस्था केली ती नितेश गैमार यांच्याकडून केली गेली. आपल्याला जे टेबल वगैरे लागले त्यामध्ये राकेश बापड यांचा सुद्धा हातभार लागलाय. त्यानंतर पूर्ण स्पर्धेमध्ये लाईट व्यवस्था जी लागली त्याला आपल्या जास्तीत जास्त सहकार्य ज्यांचं लाभलं त्यामध्ये MSCB मालगुण राहुल पवार यांचं आपल्याला लाभलेलं पाहायला मिळतंय. त्यानंतर आपले पोलीस मित्र गणपतीपुळे पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस मित्रांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं गेलंय. अशा सर्वच्या वतीनं आपण ही स्पर्धा पूर्ण पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं मी या सर्व देणगीदार असतील किंवा आपल्याला वस्तू रूपाने ज्यांनी सहकार्य केलं त्यामध्ये मी सर्वांचा धन्यवाद देतो आणि सत्कार समारंभाकडे वळतोय. कृपया सर्व मान्यवर यांना विनंती आहे अमित गलवटकर, कल्पेश सुर्वे, शेखर पालकर, अनिकेत गोंडबरे, उदयजी पाटील, मधुकरजी केदार, विहान ठावरे कृपया यायचंय. जिजा कळंबेटे, प्रशांत नलावडे, सौरभ महाकाळ, शंकरजी भन्सारी, उमेश भन्सारे, अभिजित गणवटकर कृपया यायचंय. कुसुम मेटे, सुयोग भिडे, वैभव बारगुडे कृपया येऊन लवकरात लवकर बसायचं आहे विनंती आहे आपल्याला. रश्मी केदार, ओमकार केदार,
राज ठावरे, अमित गणवटकर, महेश राणे, शरद नाईक, अक्षय सुर्वे, तुकाराम दरवचकर, कृपया येऊन बसायचंय. आपण ऐका. छोटा खाली सत्कार आम्ही ते करतोय तो लगेच आपला स्वीकारायचा आहे. त्यामध्ये आपण पाहतोय, आपण युट्यूब लाईव्ह मॅच पाहिलं. युट्यूब लाईव्ह आपल्याला इथे लाभले ते सौरभ मयेकर यांना विनंती आहे, काळबादेवी यांना विनंती आहे कृपया पुढे यायचं आहे. समीरजी केदार आपल्याला विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्यांना शाळ श्रीफळ आणि सन्मान चिन्ह द्यायचं आहे. त्यानंतर उदयजी पाटील, उदयजी पाटील कुठे असतील कृपया मान्यवर कक्षामध्ये यायचंय. सौरभजी मयेकर युट्यूब लाईव्ह च्या स्वरूपात आपल्याला इथे सहकार्य केलंय. त्यानंतर उदयजी पाटील, उदयजी पाटील मधुकरजी केदार, मधुकरजी केदार, समीर केदार आपल्याला विनंती आहे की आपण सन्मान स्वीकारायचा आहे. मंगेशजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते त्यांना शाल श्रीफळ, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन या मंडळाच्या वतीनं त्यांना सन्मानित करायचं आहे. मधुकर केदार यांच्या वतीनं समीर केदार सन्मानित करायचंय. समीर केदार यांना. त्यानंतर विहान गणेश ठावरे, गणेश ठावरे कुठे असतील कृपया यायचंय. ठावरे समीर केदार यांना सन्मानित केलं जात आहे. शाळ श्रीफळ, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. अक्षय सुर्वे, अक्षय सुर्वे कुठे असतील कृपया. कल्पेशजी सुर्वे, कल्पेशजी सुर्वे, शरदजी नाईक, शरदजी नाईक कुठे असतील कृपया यायचंय. शरदजी नाईक, महेश राणे, नरेश चव्हाण. त्यानंतर परेशजी कुबडे यांना सन्मानित करायचंय. रवींद्र केदार यांना विनंती करतो की परेशजी कुबडे यांना सन्मानित करायचंय. शाळ श्रीफळ, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं. आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचंय. परेशजी कुबडे हा मला चांगलं सहकार्य करतात दरवेळेला आणि यावेळी वेळेला चांगलं सहकार्य केलेले परेशजी कुबडे. सन्मानित करतायत रवींद्रजी केदार. त्यानंतर राज रवींद्र ठावरे, त्यानंतर अमितचं त्यानंतर सन्मानित करतायत त्या अमित प्रभाकर घनवटकर यांना सन्मानित केलं जात आहे. महेशजी केदार यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते अमितजी घनवटकर यांना सन्मानित करायचं आहे. नेहमीप्रमाणे आम्हाला चांगलं सहकार्य करत असतात या मंडळाला आणि आर्थिक स्वरूपात असेल आणखीन बरेच काही सहकार्य त्यांच्या माध्यमातून आम्हाला लाभत असतं. त्या अमितजी घनवटकर यांचा सन्मानित केलं जात आहे. महेशजी केदार यांच्याकडून त्यांना शाळ श्रीफळ, गुलाब पुष्प आणि
सन्मान चिन्ह देऊन त्यांना त्यांना सन्मानित केलं जातंय. त्यानंतर अनिकेत सावंत त्यानंतर रवींद्रजी गणपत केदार यांना सन्मानित केलं जात आहे. पंकजी खेऊर या पंचक्रोशीतील पंच क्रिकेटर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते रवींद्र गणपत केदार यांना सन्मानित करायचंय. नेहमी पाहतोय मी गेली बरीच वर्ष क्रिकेट असेल कबड्डी असेल या दोन्ही क्षेत्रामधून खेळाडूंना एक चांगलं भरघोस असं बक्षीस रूपानं असेल किंवा मंडळाला चांगलं सहकार्य करत असतात रवींद्रजी केदार त्यांचा इथे सन्मान केला जातोय. पंकज खेऊर यांच्या माध्यमातून शाल श्रीफळ आणि गुलाब पुष्प सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जातं रवींद्र केदार यांना. त्यानंतर नरेंद्र मोरे यांनी या संपूर्ण स्पर्धेसाठी बॉल स्पॉन्सर केलेत. कृपया कुठे असतील कृपया पुढे यायचंय नरेंद्र मोरे. त्यानंतर शंकरजी भन्सारी उमेशजी भन्सारी सौरभ महाकाळ प्रशांत नलावडे जिजा चिंतामणी कलंबटे संतोष धुरी हॉटेल मालवणी कट्टा अभिजित विनायक गणवाटकर अमोल नागले त्यानंतर रश्मी राजन केदार यांना सन्मानित केलं जाणार आहे. पवार काकी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते रश्मी राजन केदार यांना सन्मानित करायचे. सर्व संपूर्ण स्पर्धेसाठी जे सामनावीराच्या ट्रॉफी होत्या त्या आम्हाला यांच्याकडून उपलब्ध झाल्या होत्या. कैलासवासी राजन गणपत केदार यांच्या स्मरणार्थ आपल्याला उपलब्ध करून दिल्या होत्या. त्या रश्मी राजन केदार आणि ओमकार राजन केदार यांच्या माध्यमातून आपल्याला दिल्या होत्या. तर त्यांना सन्मानित केलं जातं. शाल श्रीफळ गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जातंय. धन्यवाद रश्मीताई. त्यानंतर वैभव विष्णू मारगुडे ज्यांनी 5 दिवसासाठी डीजे स्पॉन्सर केला ते वैभव विष्णू मारगुडे. ऋग्वेद शिंदे आपण वैभवच्या माध्यमातून आपण इथे सत्कार स्वीकारायचा आहे. संदीप पाचकुडू यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना शाल श्रीफळ आणि गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं. वैभव बारगुडे यांच्या माध्यमातून त्याला सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर ओवी अनिकेत गोंडबरे यांनी युट्यूब लाईव्ह साठी सहकार्य केलं. तर त्याला विनंती आहे ओवी गोंडबरे कृपया ओवी गोंडबरे सोबत अनिकेत गोंडबरे आपण गणपतजी केदार यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचंय. कारण आपण युट्यूबचे लाईव्ह पाहतोय ते आपल्याला स्पॉन्सर केलेत ओवी अनिकेत गोंडबरे यांच्याकडून. म्हणजे अनिकेत गोंडबरे यांच्याकडून आपल्याला सहकार्य केले. गणपतजी केदार आपल्या शुभ हस्ते त्यांना नक्कीच सन्मानित केलं जात आहे. अनिकेत गोंडबरे यांना कृपया तुषार पाटील हे जे आपण लाईव्ह पाहतोय ते अनिकेत गोंडबरे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद. जोरदार टाळ्या अनिकेत साठी. तुषार पाटील विनंती आहे आपण
मान्यवर कक्षामध्ये यायचं तुषार पाटील, सुयोगजी भिडे, यशवंत निवास, गणपतीपुळे, सुयोगजी भिडे कृपया यायचंय. कुसुम जयंत मेटे आणि त्यानंतर अशा माणसाचा सत्कार की जो खरोखरच सत्काराची मूर्ती. आपण मी पाहतोय गेले बरेच वर्ष गणपतीपुळ्यातील केदारवाडीच्या जे मॅचेस असतील, अंडरआर्म असेल, ओपन अंडरआर्म असेल, सॉरी अंडरआर्म असेल किंवा कबड्डी असेल, त्यामध्ये चांगली हुरेरून सहकार्य करत असतात ते महेश गणपत केदार यांचा इथे सत्कार केला जातोय. परेशी कुबडे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. महेश गणपत केदार स्पॉन्सर या स्पर्धेसाठी पूर्ण किट स्पॉन्सर केली. ते परत प्रथम क्रमांकाचं बक्षीस आणि दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस रोख रक्कम त्यांनी दिली. ते महेश गणपत केदार यांचा इथे सत्कार केला जातोय परेशी कुबडे यांच्या हस्ते. धन्यवाद. चांगले सहकार्य राहतंय आणि असंच पुढे सहकार्य राहू हीच तुमच्याजवळ विनंती. आणि त्यानंतर पुढील सत्काराकडे वळतोय. या स्पर्धेसाठी ज्यांनी प्रथम व द्वितीय चषक आपल्याला प्रदान केलेत ते कैलासवासी सागर कृष्ण पालकर यांच्या स्मरणार्थ शेखर कृष्ण पालकर यांच्याकडून दिले गेलेत. तर शेखर विजय केदार यांच्याकडून दिले गेलेत. तर मी विनंती करतो की शेखर कृष्ण पालकर यांचा सत्कार करायचा आहे. विजयजी केदार आपल्याला विनंती करतो. विजयजी केदार आपण शुभ हस्ते शेखर पालकर यांचा सत्कार करायचा आहे. आम्हाला चांगलं असं भरघोस सहकार्य केलं गेलं. प्रथम व द्वितीय चषक दिला गेलाय आपल्या या सर्व मान्यांचं स्वागत कर. फुले घेऊन ओवीचा परत सत्कार देणार हा अजून एक सत्कार. त्यानंतर ओवी अनिकेत गोंडमरे यांच्याकडून मगाशी आपण एक छोटा सत्कार केला, युट्यूब लाईव्ह साठी स्पॉन्सरशिप केली. त्यानंतर त्यांनी परत एकदा तृतीय चतुर्थ क्रमांकाचं जे चषक आहे ते पुन्हा एकदा आपल्याला सहकार्य केलंय, प्रदान केलं गेलं या मंडळासाठी. तर त्यांचं पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो अनिकेत गोंडमरे यांचं. आणि पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना एक गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत आणि आभार केलं जात आहे. तर कृपया मंडळाच्या सदस्यांना विनंती आहे, ऋग्वेद शिंदे यांना विनंती आहे की आपण सर्व मान्यवरांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत आणि धन्यवाद द्यायचं आहे. अतिशय सुंदर असं वातावरणामध्ये या स्पर्धा आपण पार पडताना पाहायला मिळाल्या. तर या लोकल मधल्या या KPLच्या माध्यमातून आपण चांगले चांगले होतकरू खेळाडू पाहायला मिळाले. एक्झिबिशन मॅच सुद्धा पाहायला मिळाली. टॉपर्स विरुद्ध टॉपर्स अशी मॅच महेशजी चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. या स्पर्धा शेवटच्या दिवशी युट्यूब लाईव्ह अनिकेत गोंडमरे यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. या स्पर्धेसाठी किट महेशजी केदार यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आणि डीजे आपल्याला जो पाहायला मिळाला तो वैभवजी बारगुडे यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. मैदानाची जी सुशोभीकरण आहे ते भन्सारी सर यांच्याकडून मिळाली. अतिशय चेंडू आपल्याला बाळू मोरे यांच्याकडून मिळालेत स्पर्धेसाठी. सर्वांचा मी धन्यवाद देतो ज्यांनी चांगलं चांगलं सहकार्य केलं आपल्याला आणि ज्यांनी ही स्पर्धा इथे येऊन पाहिली त्या सर्वांचं मी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं धन्यवाद देतो. आणि त्यानंतर आपल्याला जे बॅनर वगैरे पाहायला मिळतात, स्टिकर ज्या ट्रॉफीवरती स्टिकर पाहायला मिळतात ते सुभाष धावडे यांच्याकडून देण्यात आले. त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. कारण अशा चांगल्या आपल्या प्रत्येक मंडळाला सहकार्य करत जसं सुभाष असेल आणखी बरीचशी मंडळी आपण पाहतोय ज्यांना आम्ही सन्मानित केलं, ज्यांना सन्मानित करायचं राहिले, प्रेक्षक वर्ग असेल सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि आपण प्रेक्षक वर्गाकडनं 5 जण जिथे यायचे मंडळाकडनं पुष्पगुच्छ द्यायचं. ही स्पर्धा पार पडतात जे प्रेक्षक असतात तरच महत्त्वाचं. 5 जण इथे यायचे आपण. प्रेक्षक वर्गाला विनंती आहे कृपया राहुलजी पवार
राहुलजी पवार कृपया पुढे यायचंय. बाबा पेडणेकर म्हणजे शैलेश पेडणेकर आपणाला विनंती आहे. प्रेक्षक वर्गातून 5 जणांना पुढे बोलवलं जात आहे मंडळाच्या वतीनं, कारण त्यांना सुद्धा तेजस हळदणकर, करण गोताड खास मॅच पाहण्यासाठी आज हजर झालाय. नक्कीच गेले 5 दिवस मॅच पाहण्यासाठी मैदानावर येत असतोय, स्वतः खेळण्यासाठी उतरला होता. विनंती आहे की त्यांनी आत यायचंय, कारण प्रेक्षक म्हणून आपल्याला एक सन्मानित केलं जातंय. संदीप पाचकुडवे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मानित करायचं आहे. शैलेश पेडणेकर असेल, राहुलजी पवार MSCB मध्ये कामाला आहेत, आम्हाला चांगलं सहकार्य लाभतं राहुलजी पवार यांचं. करण गोताड, संकेत गावणकर चांगलं सहकार्य असतं. पंच असेल, समालोचक असेल आणि चांगला असं ऑलराऊंडर कामगिरी असते त्याची, त्याचंही सहकार्य असतं. कृपया यायचंय. आम्हाला ज्याने प्रेरणा दिली तो या स्पर्धा, लीग स्पर्धा कशा भरवायच्या आणि का भरवायच्या ह्या ज्याने दिल्या तो संकेत गावणकर. या मंडळाला सहकार्य केलं ते संकेत गावणकर यांना सुद्धा सन्मानित केलं जातंय. हॅलो, सन्मानित करायचंय. एकदाच नक्कीच सन्मानित केलं जातंय सर्वांना. आणि यानंतर आपण सामना चालू करायचा आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्व मान्यवरांचं, सर्व प्रेक्षकांचं, दोन्ही संघ गोपालकृष्ण मालगुण आणि प्रिन्स गणपतीपुळे दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, संघ मालकांना विनंती आहे की आपला पूर्ण संघ घेऊन लवकरात लवकर मैदानावरती हजर व्हा. सामन्याला थोडासा जरी उशीर झाला आहे तरी पण आपल्याला विनंती आहे की आपण लवकरात लवकर हजर व्हायचंय. गोपालकृष्ण मालगुण आणि फ्रेंड्स गणपतीपुळे लवकरात लवकर मैदानावरती यायचंय. ओळख परेड होईल आणि नंतर लगेचच सामन्याला नाणेफेक करून लगेचच चालू सामना केला जाईल. तरी कृपया गोपालकृष्ण मालगुण आपण लगेचच हजर व्हायचंय. आणि जर पाहिलं तर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लक्षात घ्यायचंय, विक्रांत सावंत असेल किंवा अजिंक्य बुद्धे, लक्षात घ्या फायनल सामन्याचा निर्णय घेण्यापूर्वी, टॉस झाल्यानंतर निर्णय, हा सामना 5 षटकाचा होईल. म्हणजे एका गोलंदाजाला 2 षटकं टाकण्याचे मुभा असेल, नाहीतर 5ही तुम्ही फ्रेश बॉलर काढू शकता. आणि आदरणीय बंड्या खानविलकर यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. ठीक. हॅलो, चला आदरणीय पंचपालन विनंती असेल क्रीडांगणाच्या दिशेने या. ओंकार केदार समर्थन कक्षामध्ये या. चला दोन्ही संघ आपल्या प्लेइंग 9 मध्ये जर काही चेंजेस असतील तर करून घ्या. टेक्निकल टीम सज्ज झाली आहे. प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. दोन्ही संघ फ्रेंड्स विक्रांत सावंत. ओके, चला ओळख परेडसाठी अतिथी मान्यवर, जे अतिथी मान्यवर म्हणून लाभलेत सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करेन
थँक्यू. ओळख परेड केली जाते. आपल्या अतिथी मान्यवर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने जसे घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे असं ते आपले अतिथी मान्यवर आहेत. सर्व अतिथी मान्यवर आपण पाहतोय. ओळख परेड इथे केली जाते. प्रत्येक खेळाडूची ओळख घडवलीच आहेत आणि घडवलीच संघांची ही ओळख आपण परेड करताना पाहतोय. पहिल्यांदा आपण ओळख परेडसाठी संघ पाहतोय. गोपाळकृष्ण मालगुण संघ. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व खेळाडू हे ओळख परेडमध्ये आपल्याबरोबर दाखल केले गेलेत. परेड संघाकडे आपण पाहतो. अतिथी मान्यवर आता वळलेत आणि त्या सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करेन आपण तिथेच थांबा. नाणेकौल केला जाईल. गोपाळकृष्ण मालगुण संघ आपल्या प्लेइंग 9 मध्ये काय चेंजेस आहेत का? गोपाळकृष्ण मालगुण कर्णधार प्लेइंग 9 चेंजेस. नाणेकौल व्हायच्या आधी चेंजेस सांगायचे मित्रा. महेश आता केदार. हॅलो हॅलो चेक. गोपाळकृष्ण मालगुण संघाची देखील प्लेइंग 9 हायचीच असेल. चला महेशजी केदार सर यांच्या हातातून नाणेकौल केल्या जाणार आहे. टॉसचा बस कोण ठरणार या सुपर डुपर रजनी मधील पाहायचं आहे. चला पंच पॅनल नाणेकौल करून घ्या. पंच पॅनल महेशजी केदार सर यांच्या हातातून नाणेकौल केला जाणार आहे. परिजदा कुबडे सर आपल्याला देखील विनंती करेन. अमित दादा गणवटकर सर आपण देखील तिथे या. नाणेकौल केला जाणार आहे. या अंतिम मेगा फायनल मध्ये टॉस सुपर डुपर ठरणार कोण इथे बॉस. नाणेफेक केली जाते. चला दोन्ही संघांचे कर्णधार एक एक स्टेप पुढे या. दोन्ही संघांचे कर्णधार चला दोन्ही संघांचे कर्णधार विनंती असेल नाणेफेकसाठी अजिंक्य भूत आणि दुसऱ्या साईडला कर्णधार बदलला गेलाय. रोहित चव्हाण वरती आपण पाहतोय. चॉकलेट बॉय रोहित चव्हाण अगदी दाढीबिडी करून आलाय. नाणेकौल जिंकतोय का यावी आपण पाहायचं असेल. हेल्सली टेल्स कोण जिंकणार ते पाहायचंय. आश्चर्य दिलेतील हा अंतिम नाणेकौल. टॉसचा बॉस इथे कोण ठरते पाहायचंय. नाणेकौल केली आहे आणि टॉसचा बॉस चॉकलेट बॉय रोहित चव्हाण इथे ठरलाय आणि पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय इथे घेतला जातोय. समोरील संघ गोपाळकृष्ण मालगुण संघाला आमंत्रित केलं जाणार आहे की आपण पहिल्यांदा फलंदाजी करायची असेल तर मान्यवर वर्ग आपल्याला विनंती करेन आपण व्यासपीठावरती स्थानापन्न होऊन घ्या आणि आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल. सर्व अतिथी मान्यवर यांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती बसा आणि व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल. चला फ्रेंड्स सगळ्यांना नाणेकौल जिंकले. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. समोरील संघ आमंत्रित केलाय. चला लायमन वर्ग आजची शेवटची रजनी आहे. शेवटचे काही 48 चेंडू 48 नाही म्हणता येणार. सामना हा 5 षटकांचा असेल म्हणजे 60 चेंडू आपल्याला राहिले. त्या 60 चेंडूवरती आता डीजे आणि महिला दिनाच्या सर्व महिला वर्गांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला दिन सुरू झालाय आणि त्यांच्यासाठी खास परवडी आपण केली गेली आहे. एक लकी चिठी उचलली जाणार आहे. त्यामध्ये 3 चिठ्या उचलल्या जाणार आहेत. या 3 चिठ्यामध्ये कोण ठरणार भाग्यवान विजेती तिला दिली जाणार आहे साडी. थोड्याच वेळात हे डिक्लेअर केलं जाईल. ज्यांनी आतापर्यंत नावं नसतील दिली तर आर्यन याच्याकडे आपण नावं सुपूर्द करायची असेल. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने जसा आरंभ केला जाईल. जाऊया.
चला सजरा सर्वांना विनंती असेल. चला 1:07 झाली आहेत. पंच पाहिल्याला विनंती असेल जास्त वेळ घेऊ नका. सुरू करू का हे? नको अरे 2 सेकंदचा कालावधी लागणार मला 2 मिनिटं. रवींद्रजी केदार सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर. जबया सामन्याच्या दिशेने जेव्हा मुखातून निघतं प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. गणपती बाप्पा चंडिका माते की. चला लेट्स प्ले. जाऊया सामन्याच्या दिशेने ज्याच्या पदवर्षाने पावन झालेली भूमी आहे त्या भूमिकेत आपण पाहतोय ही पडलेली महास्पर्धा केदारवाडी प्रीमियर लीग 2K25 पर्व तिसरं आणि तिसऱ्या पर्वाचा मानकरी कोण ठरणार याच्यासाठी केला होता टहास. जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. फटाक्यांची आतिषबाजी आणि फटाक्यांची आतिषबाजी झाल्यानंतर एखाद्या माणसाला जेव्हा अचानक येतो झटका तशी झालेली ही करवाती. पहिल्या चेंडू आपण पाहायचा आहे याच्यासाठी केला होता टहास. पहिलाच बॉल अप्रतिम प्रयत्न इथे केला गेला होता. निर्धाव चेंडूने या फायनल सामन्याला आपण सुरुवात केलेली पाहायला मिळतो. मेगा फायनलचा सामना आहे. थरार आहे तो जिंकणार. तो केदारवाडी प्रीमियर लीग 3 मध्ये आपल्या नावाचा आलेख दमकम नक्कीच उचलणार आहे. एवढा केलेला फटका लाजबोबता अगदी सराबाटने खेळण्याचा प्रयत्न आहे. सामना 5 षटकांचा आहे त्यामुळे अजिंक्य या क्रीडांगणामध्ये राहणं जिवंत गरजेचं असेल. प्रयत्न करणार नाहीये विक्रांत सावंत. कशा प्रकारे गोलंदाजी यावेळी करतोय. यावेळी खोदून काढण्याचा प्रयत्न केला होता. सलग तिसरा डॉट बॉल येतोय. लाजवाब टप्पा इथे अटेंड केला जातोय. विक्रांत सावंत ऑल भगवतीनगर सगळं करून अनेक दिवस क्रिकेट खेळलाय. अनेक वर्षांचा दांडगा अनुभव त्याच्याकडे राहिलाय आणि या KPL पर्व 1 चा अंतिम विजयाचा मान या गोप्याने पटकावला होता. नंतर त्या चेंडू अगदी फुल टच पद्धतीचा होता. येतोय फायनलचा पहिला चौकार या निघाला असेल. आजूच्या बॅट मधून चेंडू फेकल्यानंतर गोलंदाजाला माहिती होतं की हा चेंडू थोडासा इथे खराब होता. त्याच्यावरती समाचार पुढे पुढे घेतला जातोय. फटाक्याची आतिषबाजी यावेळी टाकलेला चेंडू +1 टोटल 2 धावा. 5 मिनिटं फटाके वाजवतात त्यांना कृपया करून विनंती असेल प्लीज. मॅच चालू आहे. फटाके आता वाजवू नका. गोलंदाज आमचा घाबरतोय. जवळ खेळण्याच्या दिशेने विक्रांत सावंत पुढे इथे सज्ज झालाय. फेड सगळ्याकडून काय खरामती करतोय. पुढे त्याला मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करेल. यावेळी टाकलेला चेंडू रडारमध्ये सापडला. चेंडू वावराच्या बाहेर फेकून दिला जातोय. येत्या 4 धावांसाठी या चौकारच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती तब्बल दुबरी अंकर मधला प्रवेश. धावसंख्या टीमची टोटल 10. यावेळी टाकलेला पुन्हा इथं स्वेर पद्धतीचा चेंडू आहे. इथे तो भटकला दिशा करणार संघात ही दुर्दशा. वाईट +1 सौरभ केदार बेबी स्पोर्ट संघाचा खेळाडू थोडासा नाकाम ठरला. आतापर्यंत चांगली कामगिरी करत आला या संपूर्ण स्पर्धेमध्ये पण ऐनवेळी या चुका होत आहेत. कारण अनिकेत चव्हाण पहिल्यापर्यंत चेंडू चांगले फील्ड केले गेले होते. शेवटचा चेंडू फील्ड करायचा होता तिथे करू शकला नाहीये. हा चेंडू वरती दाखवून दिला जातोय. चेंडू चाललाय चौकारासाठी. येतोय 70 चौकार. धावसंख्या 16. सर्कलच्या बाहेर 2 धावेसाठी चाललाय. आणि ज्या प्रकारच्या धावा खेळांगणामध्ये येणार तसाच गोपाळकृष्ण मालगुडी संघाचा आवाज हा प्रेक्षक गॅलरीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार आहे. 2 धावा आल्या त्या पहिल्या चेंडूवरती. तिथे एकही धाव देणं नव्हतं आवश्यक. तिथे दान पोहोचले आहेत. आयुष्यामध्ये जर बघायला गेलात तर
सरडा हा कधी रंग बदलतो तसाच क्रिकेटचा खेळ देखील आहे. कधी रंग बदल या लक्षात पुन्हा एकदा गडबड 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 झाली असेल आणि गडबड झाल्यानंतर कुठेतरी थोडस स्माइल चेहऱ्यावरच जाते. गोड स्माइल आलं होतं पण ते कुठेतरी चाललंय. स्माइल आता करावं लागेल. हसरा चेहरा हा नवीन बोलतो पण मनात असं दुःख दुःख दाखवावं लागेल. सुख आणि दुःख याच्याबद्दल अंतर असणारा हा खेळ आपण पाहतोय. नंतर या चेंडूवरती फुटबॉल तिथे खेळायचा होता. हात जर टाकला असता तर चेंडू आणला असता पण तिथे आणू शकला नाहीये. चेंडू चालला असेल सीमारेषा पार. येतोय अजून एक केदारवाडी प्रीमियर लीग चौकार. त्या चौकारच्या मदतीने 10 फलक पोहोचलंय. 23 धावसंख्येवरती यावेळी टाकलेला परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू खोदून काढला गेला. नक्कीच ब्रह्मास्त्र वापरलं जातं. तो टार्गेटची गोलंदाजी पाय आणि बॅट याच्यामध्ये जे काही अंतर आहे त्यामध्ये गोलंदाजी इथे केली जाते. तो टार्गेट गोलंदाजी आपण पाहतोय. गोलंदाजी मार करून नेक्स्ट बॉल अराउंड विकेटने केलेला बॉल यावेळी इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता. पंचांचा सिग्नल या स्पीड डिलिव्हरी इथे पाहतोय. म्हणजेच काय अतिरिक्त चेंडू इथे फेकले जात आहेत. अतिरिक्त चेंडू आता रोखणं यावे गरजेचं असेल. हे अतिरिक्त चेंडू इथे रोखावे लागतील आणि अतिरिक्त चेंडू रोखण्यासाठी फ्रेंड संघाचा गोलंदाज काय करतो. येणाऱ्या चेंडूवरती यावेळी टाकलेला चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेर आहे. अशी जर गोलंदाजी केली तर या सामन्यापासून थोडंसं वंचित राहू शकतो. अतिरिक्त चेंडू इथे टाकले जात आहेत. समोरच्या संघाला हे अगदी मोफत स्वरूपातले हा दिवाळीचा बोनस ज्या प्रकारे दिला जातो त्या प्रकारच्या धावा इथे दिली जाते. त्यानंतर सुरुवात उशिरा झाली तरी चालेल पण मैदानात पुन्हा एकदा गाजवायची संधी इथे मिळाली आहे. ती संधी इथे निर्माण करावी लागेल. नेक्स्ट बॉल यावेळी गोलंदाजी मार करून यावेळी खेळा फटकाला जवाब होता. सोबत गेलेला चेंडू होता. विकेटचं पतन इथे घडलं जातं. पहिला धक्का पहिला हादरा इथे लागला असेल. षटक 2चा खेळ इथे समाप्त होतोय. 2 षटकांचा खेळ असे समाप्तीनंतर 1 गडी बाद. धावसंख्या टीमची टोटल 25. वैती दान पोहोचली आहे. कर्म बघावे लागतील आता. कोणाचे चांगले इथे कर्म आपल्याला पाहायला भेटणार आहे. प्रत्येकदा मीडियम पेसर गोलंदाजी पार करून विक्रांत सावंत वरती इथे दाखवलेला विश्वास आपण पाहतोय. यावेळी खेळला फटका अतिशय सुंदर आहे आणि क्रिकेट प्रेमी असंच म्हणतात. क्रिकेट प्रेमी आता असंच म्हणत असेल एखादी पोरगी सोडून गेली तरी चालेल पण क्रिकेटची मॅच काही हरलो पाहिजे. नंतर त्या चेंडू पंचाचा सिग्नल येतोय. +1 टोटल 2 धाब्यांचा इशारा इथे दिला जातोय. 2 धाबे देखील आता खूप महत्वाचे ठरणार आहेत. 9 विकेटवरती नवीन फलंदाज शुभम पवार आपण पाहतोय. गत मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा किताब ज्यानं पटकावला होता. या नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आता चांगलं सिलेक्शन घडलं. ज्या पहिल्या चुका झाल्या होत्या त्या विसरल्या जात आहेत. त्यानंतर टाकलेला चेंडू अतिशय सुंदरपणे सौरभ केदारच्या मदतीने सिलेक्शन इथे केले जात आहे. 10 फलक पोहोचला असेल. तब्बल टीमची टोटल धावसंख्या 28 वरती जाऊन पोहोचली असेल. विक्रांत सावंत कुठेतरी थोडासा इथे गडबड करतोय की काय. यावेळी लो फुल टॉस रडार मध्ये सापडला चेंडू पाठवला जातो प्रेक्षक गॅलरीला. क्षेत्ररक्षकाला बाय बाय सी यू इथे टाटा केलं चेंडूने. चेंडू चालला असेल 4 धाब्यांसाठी. आमचं नाव पाडायला खूप जण उभे आहेत पण नाव टिकवण्यासाठी आम्ही क्रीडांगणामध्ये खेळत राहणार. हाच खेळ इथे सातत्यपूर्ण खेळत जातोय. तोच खेळ आपण रंगलेला पाहतोय. पुढे एकदा गोलंदाजी मार करून विक्रांत सावंत फ्रेंड संघाकडून संधी मिळाली आणि ह्या वर्षी देखील अंतिम सामन्यापर्यंत धडक मारली जाते. यावेळी टाकलेला चेंडू स्वर इथे ठरतोय. वाईट +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मोजल्या जात आहेत. ना मुन्ना ना आता चुका करून तुला चालणार नाहीयेत. ह्या चुका कुठेतरी थोड्याशा महागड्या ठरू शकतील. नेक्स्ट बॉल अजिबुतेसाठी यावेळी रडारमध्ये सापडलेला चेंडू क्षेत्ररक्षक तिथे आहे. नाही बनलाय निसर्ग निबेडकर. वा वैशाख निबेडकर काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलंय. अप्रतिम क्षेत्ररक्षण यावेळी केलं गेलं. आपल्या संघासाठी धावा रोखायचे आहेत. तो प्रयत्न इथे सातत्यपूर्ण केला जातोय. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता. क्षेत्ररक्षक तिथे नसेल. चेंडू 20 सर्कलच्या बाहेर 2 धावांसाठी चालला असेल. 2 धावा इथे मिळत आहेत. प्रत्येक चेंडूवरती धावा येणं गरजेचं आहे. टीमची टोटल धावसंख्या 36 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या 36. पुढे एकदा मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करत असतो.
हा खेळ इथे दाखवायचा असेल. नंतर रक्षक या ठरला इथे सफलपूर्व पंचाचा सिग्नल येतोय. वाईट बॉल आणि शिमग्याची एक थाग आहे. अटकी रे अटकी. आता गोलंदाजीवरती आले का फटके अशात मडावे लागेल कारण स्वेर डिलिव्हरी चालली आहे. खराब गोलंदाजी या गोलंदाजी चालली असेल. यावेळी चेंडू पुढे एकदा यावेळी पाहायचं आहे. यावरती लेग बायच्या स्वरूपामधली एक धाव इथे घोषित केली जाणार आहे. यावेळी लेंथ आणि लाईन बघितली नव्हती. यावेळी सुधारली जाते आहे आणि सुधारण्याचा प्रयत्न इथे केला जातो. विक्रांत साबंत पुढे एकदा मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करेल समोर आहे अजिंक्य बुधे. यावेळी पुढे एकदा बॉल चेंडू चालला असेल 2 धावांसाठी. मी जे बोललो होतो ना तसंच कामगिरी करतोय. कुठेतरी अंतिम क्षणामध्ये चाललेल्या ह्या चुका आता करून चालणार नाहीयेत. एक चूक उपविजेता आणि विजेता जो उपशब्द आहे ना याच्यावरती तुम्हाला समाधान मानावं लागणार आहे पण मारू देणार नाही. विक्रांत सावंतकडे क्षमता आहे. कमबॅक करावं लागेल. यावेळी चेंडू अगदी सरसपूर्वक खेळून काढला जातोय. षटक संपल्याचा इशारा इथे देतोय. 3 षटकांचा खेळ समाप्त. 3 षटकामागे धाबा तोपल बनवल्या गेल्या. एक गडी बाद 41. चंडिका मांडवडी संघाचा रोहित यावेळी दाखल झालाय. पहिलाच बॉल यावेळी पाहायचं असेल. हलक्यातून आउटसाइडला ड्राईव्ह केला जातोय. एक धाव. एकदा इथे खर्च केली जाते. क्रिकेट म्हणजे काय? क्रिकेट म्हणजे श्वास. क्रिकेट म्हणजे जीवन आणि क्रिकेट म्हणजे मैत्रीचा संवाद चालत आलाय तोच म्हणजे क्रिकेट. चला जाऊया. धावसंख्या 42 वरती असेल. आताचा चेंडू हा डेट असेल. 1 मिनिट. धावसंख्या 41 असेल. 42 झाल्या होत्या. आताचा चेंडू हा डेड बॉल आणि विश्वराज डांगे सर यांच्याकडून पारितोषिक आले. रोहितने जर विकेट घेतली तर रोख रक्कम 500 रुपये
सुवर्ण संधी असेल. शुभम पवार पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज दिला असेल. उमसे ठाबरेवाडी संघाला अखूट टप्प्याचा बॉल अगदी रडार मध्ये सापडला चेंडू. रडार मध्ये सापडलेला चेंडू पाठवून दिला जातोय. सीमारेषा पार येतोय. अगदी दणदणीत खडखडीत हसवा आणि फसवा करणारा हा चौकार इथे खेचला जातोय. शुभम पवार पुढे एकदा यावेळी सज्ज झाला असेल. पुढ्यातला बॉल हेलिकॉप्टर उडवायचं होतं. विक्रांत सावंत याच्यामध्ये हेलिकॉप्टर जाऊन पोहोचला असेल. निर्धाव चेंडू येते आणि शुभमकडे क्षमता आहे. अखूट टप्प्याचा बॉल मोठा फटका जरूर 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 चेंडू मोजला जातोय. जिगरबाद येतोय. शुभमच्या बॅट मधून चौकार. शुभम आहे. शुभमकडे क्षमता आहे आणि तशीच फलंदाजी इथे करावी लागेल. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी काही मजा आहे ना त्या आयत्याच्या पाठीवरती रेगोड्या मारण्यापेक्षा सोपी राहिलं. हा चेंडू लावणं सोपं नाहीये. शुभम इज ऑन फायर. ज्या प्रकारे फायर ब्रिगेडची गाडी सुसाट येते ना खेळांगणामध्ये तशीच शुभमची आता गाडी कुठेतरी फायर ब्रिगेड सारखी इथे बिघडत चालली असेल. अकुटप्पाचा बॉल मोठा फटका अपेक्षित उंची घेतलं. बाई काय हा प्रकार पागल झालाय का? हा नक्की पागल केलाय. विक्रांत सावंत ह्याच्या चेहऱ्यावरती गंभीरता उडाली. विक्रांत सावंत काय तो प्रकार. सोडला गुलीगत सोडला चेंडू. यानंतर टाकलेला चेंडू पंचांचा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अगदी जसा गुलीगत धोका द्यायचा ना तसा गुलीगत धोका दिला या चेंडूवरती विक्रांत सावंतला. चेंडू गेला होता सीमारेषे बाहेर. 4 धावा आल्या त्यानंतरचा चेंडू. शुभम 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 या विचारला इथे हवी आणि कमी दाखवली. शुभम खेळाड शुभमने दाखवून दिला इथे. धावफलक पोहोचला असेल टीमची टोटल धावसंख्या. बासष्ट दाबाच करवती लागली असेल. शुभम काय फलंदाजी केली आहे. शुभम पवारने अप्रतिम अतिशय सुंदर. पंकडेचे माणसं 3 नियम पाळले पाहिजेत. शांतता संयम आणि नंतर पूर्णतःपणे कार्यक्रम. आता कार्यक्रम करावा लागेल. अखूट टप्प्याच्या चेंडूवरती कार्यक्रम करण्याचा प्रयत्न नक्कीच अजून केला होता. अजू पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. झुंजा देतोय. झुंजा दिल्यानंतर चेंडू यावी पाहायचा असेल. अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे घडलं जाते. धावा रोखण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. स्वतःला असं बनवा की आपण जवळ असलात तरी भीती वाटली पाहिजे. लांब असलात तरी भीतीच वाटली पाहिजे. या चेंडूवरती पाहायचं असेल. सलग 3 चेंडू निर्धाव आलेत. आजू कुठेतरी कमी आणि हमी जाणताय की काय आजूची. आणि गोलंदाजीवरती कोण आहे ज्याने पंचांची भूमिका या संपूर्ण टुर्नामेंट मध्ये केली आहे. पंचांची भूमिका करत असताना गोलंदाजी कुठे करायचे कोणत्या टप्प्यावरती चेंडू उसळी घेतोय नाही घेत आहे हे जाणले पंकज खेळ. अप्रतिम गोलंदाजी इथे त्याच्या मदतीतून केली जाते. त्यानंतर या चेंडूवरती पाठवला जातोय. चेंडू चालला होता अगदी हवाई सुंदरी हवाई सफर करत चेंडू चाललाय 4 धावांसाठी. या 4च्या मदतीने धावफलक 66 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले असेल. अकुटाप्याचा बॉल मोठा प्रयत्न केला गेला होता. मागचं षटक थोडस महागडे इथे ठरलं असेल. टोटल 21 धावा खर्च केल्या गेल्या होत्या. त्याच्यामध्ये शुभम पवारच्या बॅट मधून 5 चौकार आपण उत्तुंग पाहिलं असेल. सुरुवात थोडीशी कठीण आहे. अपयश येईल पण अपयश आता स्वीकारावं लागणार आहे. या डावावरती स्वीकारला होता. चेंडू चालला असेल 2 धावांसाठी. या 2च्या मदतीने धावा 68 धावा बनवल्या गेल्या. या षटकामागे तब्बल फक्त 6 धावा बनवल्या गेल्या. 68 धावा बनवल्या गेल्यात आणि 69 धाब्यांचं लक्ष दुसऱ्या इनिंग मध्ये जे ठेवलं जातंय तिथपर्यंत आपण जाऊया. सुमधुर संगीत डीजेच्या दुनियेत.
69 धाबा, 69 धाबा बनवावे लागतील. चेंडू किती आहेत? 30. म्हणजेच काय प्रति चेंडू मागे 2 ची सरासरी. 13.80 ची सरागती इथे आखणे गरजेचं आहे. पंचांचा सिग्नल येतोय. इथे सुरुवात केली जाणार आहे. थोडीशी गडबड इथे झाली आहे. कोणाला समजलं असेल त्याच्या चेहऱ्यावरती आला स्माइल. पहिलाच बॉल स्विंग इथे ठरला घातक. इनस्विंग म्हणजेच काय टप्पा घेतल्यानंतर चेंडू आतल्या दिशेने येण्याचा प्रयत्न केला. कुठेतरी विक्रांत साबण इथे फसत चालला असेल. लाजवाब टप्पा इथे अटेंड करायचं असेल. पुढे एकदा मीडियम पेसर आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. अजू नंतरचा बॉल यावेळी आत घेण्याचा इथे प्रयत्न केला गेला होता, पण त्याचा सिग्नल यावेळी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो चेंडू म्हणजेच का अतिरिक्त धाबांचा झालेला हा श्री गणेश आपण पाहतोय. स्कोर कार्ड इथे ओपन केले गेलंय. ओपन केल्यानंतर कुठेतरी हा फलंदाज आता बरसेल की काय, पण गोलंदाज बरसत चाललाय. पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. आपल्या अतिथी मान्यवर पाहतोय. दोन धाबा आपण स्कोर कार्डवरती लागले असतील. पुढे तयार नेक्स्ट बॉल अगदी रडार मध्ये सापडलेला चेंडू. आओ भाई आओ, मुझे मालवाला चेंडू होता हा. म्हणजेच काय अगदी लॉलीपॉप द्यावा ना तसा दिला गेला होता. लहान पोरांना कसा दुकानातला लॉलीपॉप दिला जातो तसा हा चेंडू दिला होता. लो फुल टॉस अगदी गडबड करून चेंडू पाठवला गेला सीमा लाईनच्या बाहेर 4 धाबीसाठी. त्यानंतर क्षेत्ररक्षक यावेळी चुकला असेल. फॉम्बल म्हणलाय. चेंडू यावेळी चालला असेल. मिडल ऑफ द बॅट करत येतो मिडल ऑफ द चौकार. आणि हा सामना जर कोणावरती जर अवलंबून राहिला असेल ना तर फलंदाजी करत असताना तुम्हाला सर्वांचा लाडका विक्रांत सावंत याची फलंदाजी महत्वाची आहे. आणि जर गोपाळ गोष्ट मालवण संघाला जर सामना जिंकायचा असेल तर अजिंक्य बुटे याचे 12 चेंडू हे खूप महत्वाचे आहेत. सामन्याचे रिझल्ट देणारे हे दोन्ही आहेत. आणि दोनांमध्ये असलेली क्षमता दम आहे ना थोडी चर्चा केली जाणार का गावागावात. नंतरचा बॉल रडारमध्ये सापडला. चेंडू फार इथे पाठवून दिला जातोय. चेंडू गेलाय बॉलच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी येतो फ्रेंड चौकार. आणि फ्रेंड चौकारानंतर धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती तब्बल स्फोटली आहे. 14 या धावसंख्येवरती 14 वरती विक्रांत सावंत नक्की विजयाचा 14 हा करणार. याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. विक्रांत सावंत काय करणार काय. धाबांची जी सरागती होती म्हणजेच काय 13.80च्या गतीने धावा बनवायच्या होत्या त्या गतीच्या पेक्षा जास्त धावा बनवणार विक्रांत सावंत. शेवटच्या षटकामध्ये थांबणार नाही कारण प्रेशरमध्ये प्रेशर कुकरची देखील शिटी वाजते त्याला चांगलंच माहिती असेल. शांतता शांतता यावेळी अडवलाय बॉल. यशस्वी ठरलाय ते सफलपूर्वक. निर्धाव चेंडू येतोय. इनस्विंग चेंडू एका ऍक्शन मध्ये इनस्विंग आणि आउटस्विंग हा गोलंदाज फेकतो. एकाच ऍक्शन मध्ये फेकण्यासाठी ओळखला जातो. अजिंक्य बुते नेक्स्ट बॉल. यावेळेस आपल्याला चेंडू तिथे क्षेत्ररक्षक चुकला असेल. चेंडू चाललाय 1 2 2 2 4 धाब्यांसाठी 1 2 का 4 4 4 4 धाबा इथे मिळतील. 4 धाबा मिळत आहेत. या 4च्या पद्धतीने धाव फलक 18 वरती जाऊन पोहोचला असेल. टीमची टोटल धाव संख्या 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 51 ची गरज असेल. 24 चेंडू 51 धाबा ह्या बनवाव्यात लागणार आहेत. संघ आपण पाहतोय पॉइंट संघ आणि प्रथमेश पवार आपल्याच संघाच्या विरोधात खेळतोय. अचंबित आहे कारण आपल्याच संघाच्या विरोधात खेळत असताना काय करणार प्रथमेश पवार हे खूप बघण्यासारखं असेल. गोलंदाजी बार करून यशला इथे दाखल केले जाते. समोर यावे असेल सीओ कशा प्रकारे कामगिरी करेल. पहिल्या षटकाचा खेळ इथे झालाय. संपुष्टात आलाय. धावसंख्या बनवली गेली टीमची टोटल 18. पहिला चेंडू अगदी प्रेक्षक गॅलरीमध्ये चालणारा चेंडू होता. 2 धाब्यांसाठी जाणारा चेंडू इथे असेल.
शरदजी नाईक सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर वेलकम, आपलं सरचे स्वागत असेल. हेलिकॉप्टर या लँड केलं गेलंय. चेंडू चालला असेल सरळ बॉर्डरलाईनच्या बाहेर. आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने जाणारा हा चेंडू होता. 4 धाबा इथे मिळतील. पुढे एकदा यावी 4 धाब्यांसाठी सन्नाटा यावी गोपाळकृष्ण मालगुण संघाचे. चेंडू जेवढा तुम्ही आखूड टप्प्याचा टाकाल ना तेवढे तुम्ही फटके खाणार आहेत. यावेळी पुन्हा एकदा हटका फटका यावेळी चुकला होता. बॅटची हलकीशी एज घेतल्यानंतर 1 धाब्यासाठी चेंडू चाललाय. फर्स्ट स्लीप आणि यष्टीरक्षक या दोघांमध्ये झालेली कॉम्बिनेशन चुकलं. ताळमेळ गडबड घोटाळा. मोबाईल मध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फुटवर्कला खूप काही महत्व दिलं जातं. फुटवर्क आणि नेटवर्क कोण जुळवलं इथं नेटवर्क जुळवलं जातं. चेंडू चाललाय 9+4 टोटल 5 धाबा. नो दिलाय पंच याने आणि त्यानंतर चेंडूच गेलाय 4 धाब्यांसाठी. टोटल मिळतील 34 आणि 34 मध्ये हा डेड बॉल इथे दिला जाणार आहे. धाव संख्या 34 हा डेड बॉल असेल. धाव संख्या 34. गोलंदाजावरती आला इथे दबाव म्हणजे पाडेल का तो प्रभाव. साईड चेंज आतापर्यंत संपूर्ण स्पर्धेमध्ये ओढ विकेटने गोलंदाजी करत होता. आता रन विकेटने करतोय. यावेळी ब्रह्मास्त्र इथे वापरलं गेलंय. ब्लॉकर पद्धतीचा चेंडू. टो टार्गेट ही करायची गोलंदाजी. हीच करावी लागणार आहे गोलंदाजी. पुढे एकदा कशा प्रकारे यश आपल्या संघासाठी यश संपादन करतोय का. पुढील चेंडू टप्प्याचा अगदी रडांमध्ये सापडलेला चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा रेषा पार आलाय KPLचा चौकार. ह्या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 38 या षटकामध्ये 20 धाबा खर्च केलेत. हाताळायचं नाही, समोरच्या संघाला वाट लावायचा. तो गोलंदाज इथे दाखल केला जातो सुशांत आणि विक्रांत साबंतची विकेट घेतली का ह्याचं प्रत्युत्तर आता त्याला द्यावं लागणार आहे. सुशांत पहिला चेंडू बेलबागेत पन्ना चेंडू अगदी क्रीडांगणाच्या बाहेर इथे फेकला जातो. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातो पंच यांच्याकडून. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातो. अतिरिक्त धाब इथे मोजली जाते. गोलंदाजीवरती चाललेली ही दिशा भटकत चाललाय. यावेळेला चेंडू अगदी रडारमध्ये सापडला. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. येतोय चौकार. कुठेतरी सामना हा गोपाळकृष्ण मालगुड संघाच्या बाजूने नीट चढ चाललाय की काय. क्रिकेट आहे. क्रिकेटवरती जर थर हा चेंडू पाठवून दिला जातोय सीमालेन बॉर्डरलाईनच्या बाहेर. सेम टू सेम फटका. मला वाटतं सौरभ दादा मयेकर यांनी लाईव्हचा रिप्लेशन दाखवला नाहीये. ऍक्शन रिप्लेचा नमुना इथे पेश केलाय. विक्रांत सावंत अतिशय सुंदर वाकडा तिकडा बाळवीचा हिरवा पाला दूर मारेगा विक्रांत सावंत झुकेगा नहीं साला. हा इथे दाखवून देतोय 3 चेंडूवरती 3 चौकार. विक्रांतकडे ती क्षमता राहिली आहे आणि ती क्षमतेवरती विक्रांत सावंत काय आहे. या वेळेला चेंडू दबाव मध्ये पाडला ही ते प्रभाव. व्हाईट +1 1+1 इथे धाव मोजली जाते. बाय 1 गेट 1 इथे दिलं गेलं. फ्री धावा वाटतोय आता. गोलंदाजी भटकला. यावेळी पुढे एकदा सलगच्या 4 चेंडूवरती 4 चौकार. नाम तो आता सुनायोगा विक्रांत सावंत उर्फ गोप्या. मला वाटतं हा गोलंदाज थांबवणं गरजेचं. अजय भूतेने जर गोलंदाजी केली असती तर सामन्याचं रिझल्ट नक्की. आणि सलगच्या 5व्या चेंडूवरती 5वा चौकार. 6 चेंडूवरती 6 चौकाराचा कारनामा जर केला महेश केदार सर यांच्या हातातून 500 रुपये निसटणार का याचं उत्तर द्यायचं. विक्रांत सावंत चेंडूवरती नो बॉल. विक्रांत मगाशी बोललो त्याचा राग घेतला ना वाटतं. सामना जिंकण्यासाठी 3 रनची आवश्यकता आहे आणि विक्रांत सावंत वाटा बॅटिंग काय फलंदाजी केली आहे. विक्रांत ओ माय गॉड विक्रांत सावंत लढलाय. काय लढलाय विक्रांत सावंत. मित्रांनो 15 चेंडूवरती 44 धावांची नाबाद खेळी विक्रांत सावंत. आणि
स्पर्धेमधला अंतिम विजेता संघ फ्रान्स. अंतिम विजेता संघ इथे आपण पाहतोय 6 चेंडूवरती 6 चौकार.
सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विनंती करतो व्यासपीठावरती मान्यवर आहेत त्या मान्यवरांना, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण बक्षीस समारंभाकडे उडूया. मान्यवर वर्ग आपल्याला विनंती करतो आपण क्रीडांगणच्या दिशेने या. मान्यवर वर्ग आपल्याला विनंती करतो आपण बक्षीस समारंभाच्या दिशेने जाऊया. कोणताही जास्त वेळ आपण खर्च करत नाही. अतिथी महिला वर्ग आपल्याला विनंती करेन आपण स्टेजवरून आमच्याबरोबर जोडले जा. बक्षीस समारंभाकडे आपण जातो. जास्त वेळ खर्च कोणताही वेळ आपण खर्च करत नाहीये. चला अतिथी मान्यवर आपल्याला विनंती करेन. आणि महिला दिनाचं औचित्य साधून आपण इथे एक महिलांसाठी खास परबडी केली होती. साडी आपण पाहतोय. चला आर्यन साडीसाठी आपण पहिली लकी भाग्यता विजेता कोण असेल या बी आपण पाहायचंय. आर्यन पाचकुडवे विनंती असेल चिट्यांचा बॉक्स घेऊन आर्यन पाचकुडवे. पहिली भाग्य विजेता कोण ठरणार जिच्या नावावरती मिळणार आहे साडी आणि त्या उद्याच्या दिवसामध्ये ती साडी घालून कोण मिरवणार बघूया कोण असेल. आणि एक लहान मुलगा विनंती असेल प्रांजल विनंती असेल एक भाग्यवान विजेता कोण असेल. सुरभी तू देखील एक भाग्यवान विजेता कोण असेल. प्राप्ती या तिघींना विनंती करेन आपण नशीब अनुभवायचं असेल कोण ठरणार आहे या साडीची मानकरी. एक एक चिठी उचला. एक एक चिठी उचलून माझ्याकडे या आणि नाव वाचून दाखवायचं असेल ना तुम्हाला. शुभांगी केदार. शुभांगी केदार. गौरी केदार. सरस्वती केदार. चला पहिल्यांदा बक्षीस यावे दिलं जाणार आहे साडी. शुभांगी केदार मॅडम आपल्याला विनंती असेल. मॅडम आपल्याला विनंती करा आपण थोडस पुढे येऊन सहकार्य करा. शुभांगी केदार मॅडम. आर्यन अजून एक चिठी असेल ती आपण थोडीशी उशिराने काढूया. आधी या तीन पैठण्यांचा मानकरी यावी ठरली होती. शुभम केदार मॅडम यांचा यथोचित सत्कार आणि साडी. पवार काकी यांना विनंती करेन आपल्या शुभस्थ या मॅडमचा आपण गौरव करायचा असेल. साडी आपण पाहतोय पहिली भाग्यवाद विजेता शुभम केदार मॅडम यांचा यथोचित सत्कार यावी आपण पाहतोय. महिला दिनाचं औचित्य साधून ही साडी आम्हाला पुरस्कृत केली गेली आहे. मंडळाच्या तर्फे महिला औचित्य साधून ही साडी आम्हाला पुरस्कृत केली जाते. पहिली भाग्यदार विजेता आपण पाहतोय ज्यांचा यथोचित सत्कार इथे केला जातोय. त्यानंतर गौरीजी केदार मॅडम.
अद्वैता केदार मॅडम आपल्याला विनंती असेल गौरीताई केदार यांचा जे लकी विजेता असेल त्यांचा यथोचित सत्कार यावेळी आपण करायचं असेल गौरीजी केदार मॅडम यांचा यथोचित सत्कार अद्वैता केदारताई यांना विनंती करेन. साडी उद्याच्या दिवसामध्ये ही साडी खूप नशिबान ठरलेली आपण पाहतोय. आणि तिसरी चिठी सरस्वती केदार पवार काकी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करेन की सरस्वती केदार मॅडम यांचा यथोचित सत्कार ही मानाची आणि सन्मानाची जी साडी आहे एक चिठी आपण अजूनही गुलदस्त्यात ठेवूया म्हणजेच काय ती शेवटला उठल्याची असेल ज्यावेळी आपण अंतिम विजेता संघ घोषित करणार आहोत त्याच्या आधी ही चिठी उचलली जाणार आहे. त्यानंतर लगेचच आपण बक्षीस समारोहाकडे वळतोय. कोणताही जास्त प्रकारचा वेळ न खर्च करता आपण बक्षीस समारोहाकडे जातोय. या मॅच मध्ये जी पंचांची भूमिका पार केली होती आदरणीय जी पंकजी खेऊर सर यांना विनंती करून आपण या पंचांच्या भूमिकेत आपण पाहिले पंकजी खेऊर सर चला. आणि या सत्कार देण्यासाठी मी विनंती करेन सत्कार मूर्ती असतील पंकजी खेऊर सर यांचा सत्कार करण्यासाठी गणपतजी केदार सर यांना विनंती करेन. आपल्या शुभ हस्ते पंकजी खेऊर सर या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलोय मागची 5 रजनी त्यांच्या अध्यातून अप्रतिमेशी पंचांची भूमिका आपण पाहिली. त्यांचा यथोचित सत्कार यावेळी केला गेलाय. मायेची उबदारी शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून ज्याला ते गुलाब म्हटलं जातं आणि श्रीफळ देऊन यांचा ते सत्कार इथे केला जातोय. संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलं पंकजी खेऊर सर. त्यानंतर प्रशांतजी भुते सर यांचा देखील यथोचित सत्कार इथे केला जातोय. प्रशांतजी भुते सर चला. अमितजी पाचकुडे सर आपल्याला विनंती करेन आपले जे पंचपाने लाभले होते त्यांचा यथोचित सत्कार करावा. अमित सर आपल्याला विनंती करेन आपले सत्कार मूर्ती आहेत त्या सत्कार मूर्तीचा यथोचित सत्कार इथे केला जातोय. त्यानंतर विक्रांत सावंत मागच्या 4 रजनीमध्ये पंच राहिले होते. महेंद्रजी माईन सर आपल्याला विनंती करेन विक्रांत सावंत याचा यथोचित सत्कार करायचा असेल. सन्मान चिन्ह मायाची उबदार शाल प्रेमाचं प्रतीक जे गुलाब म्हटलं जातं तो यथोचित सत्कार आपण करताना पाहायला भेटले. महेंद्रजी माईन सर विक्रांत सावंत त्यानंतर विकासजी गोंडबरे सर यांचा देखील यथोचित सत्कार केला जाणार. विक्रांत सावंत आजचा लकी बॉय याच्या माध्यमातून अप्रतिम खेळी केली गेली होती. दिवेशजी पालकर सर यांना विनंती करेन आपल्या मॅच साठी जे पंच लाभले होते विकासजी गोंडबरे सर यांचा यथोचित सत्कार इथे केला जातोय. आणि त्यानंतर या संपूर्ण स्पर्धेमध्ये जन अप्रतिम अशी स्कोररची भूमिका पार पाडली गेली आणि अशी स्कोररची भूमिका पार पाडणारा उमेशजी मादी आपल्याला देखील विनंती करेन आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. उमेशजी मादी सर समीरजी केदार सर यांना विनंती असेल जे आपले स्कोरर होते उमेशजी मादी सर यांचा यथोचित सत्कार. उमेशजी मादी चला. स्कोरर म्हणून उमेश मादे यांचा सत्कार समीर जी केदार यांच्या शुभ हस्ते करताना स्कोरर म्हणून काम झालेले उमेश मादे. त्यानंतर मित्रांनो आपण ज्यांचा आवाज आपण पाहिला सोमेश्वर गावाहून आपल्याला खास समालोचन म्हणून भाईसाहेब सोमेश्वर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते ओमकार शेलार यांचा सत्कार येते. योगेशजी पालकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. कारण आपण पाहिलं या पंचक्रोशीमध्ये पुन्हा एकदा आवाज घुमला जातोय तो ओमकार शेलार यांचा. ते सोमेश्वर गावावरून येतात खास समालोचनासाठी त्यांचाही छोटासा सत्कार केला जातोय.
शाल शिल्प आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. धन्यवाद योगेशजी. त्यानंतर माईक स्वीकारेल ओंकार शेला. कमॉन. येस थँक्यू. पुढे जाऊया. आता प्रकारचे जास्त प्रकारचा कोणताही वेळ न खर्च करता आपण बक्षीस समारोहाकडे जातोय. ऑरेंज कॅप या स्पर्धेमध्ये कोणाच्या डोक्यावरती जाणार? गतवर्षीचा ठरलेला ऑरेंज कॅपचा मानकरी अजिंक्य भूते ज्याने 210 धावा खर्च केल्या होत्या त्याच्यावरती मात करत यावेळी ऑरेंज कॅपचा मानकरी ठरलाय. प्रेक्षक आवाज येऊ द्या. ऑरेंज कॅपचा मानकरी फ्रेड संघ कोण असेल? विक्रांत सावंत उर्फ गोप्या ठरलाय ऑरेंज कॅपचा मानकरी. एकदा जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर खेळी केली होती. तब्बल या स्पर्धेमध्ये 155 धावांची खेळी केली होती. विक्रांत सावंत ठरतोय ऑरेंज कॅपचा मानकरी. आशाताई पाचकडू मॅडम आपल्याला विनंती करेन. अनिकेत गोंबरी सर आपल्याला देखील विनंती करेन. आपण देखील या खेळाचा गौरव करायचा असेल. अनिकेतजी गोंबरे सर. आताच्या मॅचचा चाललेला सुपर डुपर हिरो. आताच्या मॅच मध्ये आपण त्याची किमतीवरून नाही तर माझ्या सिमतीवरून मोजावा कसा त्याचं उत्तम उदाहरण विक्रांत सावंत यावेळी दाखवलं होतं. तुम्हाला सर्वांचा लाडका गोप्या मिरजी गवाई सर यांच्याकडून ही ट्रॉफी पुरस्कृत केली गेली होती. ऑरेंज कॅपचा मानकरी आपण पाहतोय विक्रांत सावंत. आणि त्यानंतर पल्पर कॅप ही खोडाच्या नावावरती जाणार. ज्यानं गोलंदाजाच्या उडवल्या होत्या दांड्या. 5 विकेट ज्या गोलंदाजाने घेतल्या असतील कोण असेल? प्रेक्षक वर्ग खेळाडू वर्ग बघूया कोण आहे. शांतता भन्नाट शांतता आहे. आणि ओल्ड मॅन म्हणून ज्याची ओळख आहे जुनं ते सोनं असं जाणलं जातं. पंकज कौर या मॅचचा ठरला असेल. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ठरलाय पर्पल कॅपचा मानकरी शुभांगीताई केदार. आणि त्याचप्रमाणे शेखरजी पालकर सर आपल्याला विनंती करेन आपल्या सुभाष या खेळाडूचा गौरव करायचा असेल. केदारवाडी प्रीमियर लीग 2K25 मधला पर्पल कॅपचा मानकरी यावेळी ठरला आहे. ओल्ड इज गोल्ड जुनं ते सोनं पंकज कौर ठरलाय. अप्रतिम गोलंदाजी अक्षरच्या फलंदाजाच्या दांड्या ज्याने उडवल्या होत्या तो ठरतोय इथे. आणि नंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्याने 4 इथं तब्बल अनेक धावा वाचवले. आणि KPL पर्व 3चा मानकरी कोण ठरणार? बेस्ट ऑफ द क्षेत्ररक्षक इन टुर्नामेंट. आणि या टुर्नामेंटच्या क्षेत्ररक्षकामध्ये नाव कोरलंय. बेस्ट क्षेत्ररक्षकाचा मानकरी ठरतोय ज्याने केली होती MPL मध्ये कामगिरी चमक उमक दाखवली होती. पुढे एकदा यावेळी ठरलाय रोशन लोगडे. सर्व मुली यांना विनंती असेल आपण या. सर्व मुलींचा गौरव केला जातोय. बेस्ट क्षेत्ररक्षकाचा मानकरी ज्याने MPL मानेवाडी प्रीमियर लीग आपल्या नावावरती क्षेत्ररक्षकाच्या जोरावरती आपल्या संघाला विजय प्राप्त करून दिला होता. त्यानंतर या KPL मध्ये देखील तसा दमखम दाखवणारा विजय त्याच्याकडून दिला गेला होता. तोच ठरतोय यावेळी आपण पाहतोय बेस्ट क्षेत्ररक्षक टुर्नामेंट रोशन लोगडे. आणि पुन्हा एकदा आता हे नाव सांगायची गरज लागणार आहे. बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट. बेस्ट गोलंदाजचा मानकरी इथे ठरणार कोण? याच्यासाठी आमचे स्कोरर टेक्निकल टीम अक्षरशः मेहनत केली. प्रत्येक धावाने चढून 19-20चा फरक आला. आणि 19-20च्या फरकामध्ये बेस्ट गोलंदाजचा मानकरी कोण ठरला असेल बघूया. पुढे एकदा जज करूया कोण आहे बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट.
डांगे सरांचं नाव आलंय. अजून पाहायचंय समोरील संघ तुमच्याकडून बेस्ट गोलंदाज कोण असेल या संपूर्ण स्पर्धेमध्ये. रोहित चव्हाण अजून एक नाव आलंय. आणि या सर्वांवरती मात करत टेबल टॉपर गोलंदाज ज्याने खंजूस गोलंदाजी केली होती पहिल्या सामन्यामध्ये, सामनावीरचा किताब ज्याने पटकावला होता नावावरती, पुन्हा एकदा ठरतोय पंकज कौर बेस्ट गोलंदाज ऑफ टुर्नामेंट. सर्व महिला वर्ग आपल्याला विनंती करेन आपले शुभ हस्ते पंकज कौर बेस्ट गोलंदाज ऑफ टुर्नामेंट. फ्रेड सगळ्याकडून खेळण्याची मिळालेली संधी आणि संधीवरती ज्या प्रकारे सोनं साधलं जातं ना, अप्रतिम कामगिरी, फिरकीची जादू आणि अनेक वर्षांचा दांडगा अनुभव असलेल्या या गोलंदाजीवरती बेस्ट गोलंदाज टुर्नामेंट इथे ठरला असेल. पंकज खेऊर केदारवाडी प्रीमियर लीग 2 आणि 2-5 पर्व 3 मधला बेस्ट गोलंदाजचा मानकरी यावेळी ठरला असेल पंकज खेऊर. आणि त्यानंतर बेस्ट फलंदाज ऑफ द टुर्नामेंट. शांतता आहे. शांततेचं कारण सर्वांचं लक्ष माझ्याकडे लागून राहिलंय, कारण मीच अनाउन्समेंट करणार. प्रेक्षकांमधून कितीही नावं आली तरी योग्य ते नाव मीच घेणार, त्याच्यामुळे सगळे माझ्याकडे बघतायत. केदारवाडी प्रीमियर लीग 2 आणि 2-5 मधला बेस्ट फलंदाज ऑफ द टुर्नामेंट इथे ठरतोय, ज्याने सलग 3 सामन्यांमध्ये 3 सामनावीरचा किताब ज्याने पटकावला होता. यावेळी ठरलाय गोपाळकृष्ण मालगुण संघाचा सुहास गीते बेस्ट फलंदाज ऑफ द टुर्नामेंट. संपूर्ण सर्व कमिटीचे लहान मेंबर विनंती असेल, कमिटीचे सर्व लहान मेंबर प्रत्येकाची नावं घेतली जाणार नाहीत विनंती असेल. बेस्ट फलंदाज ऑफ द टुर्नामेंट याच्या फलंदाजी होती बहारदार, तिचा खेळ ठरला ही ते बहारदार, त्यात बहारदार खेळीमुळे तो ठरला या स्पर्धेमधला बेस्ट फलंदाज ऑफ द टुर्नामेंट. आणि संपूर्ण या KPL चे नन्नमुन्न प्यारे उद्याचं भविष्य म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं त्याच्याकडून या खेळाडूचा गौरव केला जातो बेस्ट फलंदाज ऑफ द टुर्नामेंट. आणि त्यानंतर 3 बिघाडा आणि खांब बिघाडा असं म्हटलं जातं ते पारितोषिक आहे. सामनावीर संपूर्ण स्पर्धेमध्ये आणि संपूर्ण सामन्यामध्ये त्याची खेळी राहिली होती बहारदार, ज्याची बॅटिंग होती बहारदार, ज्याने गोलंदाजी क्षेत्ररक्षण केलं होतं बहारदार. फायनल मध्ये कर्णधार मध्ये नाही मिळालं असा तुम्हाला सर्वांचा लाडका विक्रांत सावंत सामनावीरचा किताब. महेशजी केदार सर आणि त्यानंतर रवींद्रजी केदार सर आपल्याला विनंती करेन शुभ हस्ते या खेळाडूचा गौरव करायचा असेल. सामनावीरचा किताब आणि सामनावीर ठेवलाय ज्याची खेळी ठरली होती बहारदार असा विक्रांत सावंत. या टुर्नामेंटमध्ये त्याने कारनामा केलाय. 6 चेंडूवरती 7 चौकार मारून कारनाम्याचा इतिहास जण केला गेला होता. त्याची ज्योतीची सत्कार आपण करतोय. सरस्वती केदार मॅडम आणि माधुरी पवार मॅडम यांना विनंती करेन. हा मालिका बीरचा किताब आहे तो द्यायचा असेल आणि मालिका बीर कोण ठरणार याच्याकडे सर्वांचं लक्ष असतं, कारण संपूर्ण स्पर्धेमध्ये मालिका बीर कोण ठरलाय याच्यावरती पाहायचं असेल. आता नाव विचारतोया. गोपाळकृष्ण मालगुण संघ कोण वाटतं मालिका बीर? गोप्या. फ्रेंड संघ आपल्याला काय वाटतं कोण असेल मालिका बीर? अजिंक्य भूते. अजून नावं कोणाची यायची आहेत? 2 आलीत. कोणाचं नाव येतंय का अजून पाहायचंय? शुभम पवार. मालिका बीर कोण ठरणार? पुढाके सुहास गीते. आणि मालिका बीरचा किताब मॅन ऑफ द सिरीज आणि मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी पुन्हा एकदा यावेळी ठरलाय. शांततेचं कारण माझ्याकडे लक्ष आहे आणि मालिकावीरचा किताब पुन्हा एकदा जातोय खेड संघाचा. टाळ्या वाजल्यात. नाव घ्यायची गरज आहे का मित्रांनो?
थेट संघामध्ये जाते आणि सलग सर्व पहिल्यामध्ये देखील मॅन ऑफ द सिरीजचा त्याला मानकरी पटकावला होता आणि आता सर्व 3 मध्ये नाव घ्यायची गरज नाही मित्रा, तुझं नाव गाजलंय दमहोलावत म्हणून चर्चा केली जाते प्रत्येक गावात। तुम्हाला सर्वांचा लाडका विक्रांत सावंत, ऑल भगवती नगर संघाचा विक्रांत सावंत काय खेळी केली आहे पेठ संघासाठी आणि सलग 6 चेंडूवरती 6 चौकार, 6 नाही तर तब्बल 7 मारले गेले होते आणि विक्रांत सावंत याच्यासाठी रोख रक्कम 500 रुपये पारितोषिक होतं। काका 6 चेंडूवरती 6 मारायचे होते आणि 7 मारलेत तरी देखील 500 रुपयाचे आहेत। नक्कीच विक्रांत सावंत 500 रुपयाची धनराशी देखील या खेळाडूने जिंकली असेल। आणि एक्झिबिशन मॅच जो खेळला गेला प्रेक्षणीय सामना आपण पाहतोय। महेश चव्हाण यांच्याकडून ही ट्रॉफी आम्हाला पुरस्कृत केली गेली होती आणि एक्झिबिशन मॅचचा एक चिठी अजूनही काढायची आहे। चिट्या कुठे गायब आहेत? चिट्या काढायच्या, थोडासा एक टेक्निकल इश्यू आहे। चिठी काढूया। साडीसाठी एक चिठी असेल, आणि चिठ्ठी काढण्यासाठी कोण येणार? विक्रांत सावंतला आपण बोलवूया। विक्रांत सावंत ये मित्रा, या या विक्रांत सावंत अब तेरी बाहेर आएगी। एक चिठी उचल आणि माझ्याकडे चालत येऊन तुला नाव वाचायचंय। विक्रांत सावंत उघडणार कोणाचा नशीब? एकच मित्रा, एकच साडी राहिली आहे। ये ये तुझीच वाट बघतोय। आणि नाव काय आहे? शमिका पाचकुडे। शमिका पाचकुडे, शमिका पाचकुडे एकदम कॉन्फिडन्स लेवलने बोलला। शमिका पाचकुडे मॅडम आपण इथे आहात? आहेत या मॅडम, आपलं सहर्ष स्वागत आहे। ही साडी तुमच्यासाठी दिली जाणार आहे आणि ही साडी देण्यासाठी मी पुरस्कृत करतो। विनंती असेल आशाताई पाचकुडे मॅडम, आपल्याला विनंती असेल आपण ही साडी उद्याच्या रजनीमध्ये ही साडी ठरणार फेमस। मिळालेली मान आणि सन्मानाची ही साडी आपण पाहतोय। केदारवाडी सासू सुनेचं नातं जे काय असं हे गोड आपण पाहतोय। त्यानंतर बोलल्यानंतर चेहऱ्यावरती एक गोड स्माइल यावी आपण पाहिलं असेल। त्यानंतर एक्झिबिशन सामना तो ठरला होता आणि एक्झिबिशन सामन्यामध्ये आपण पाहतोय महेश चव्हाण स्फूर्तकृती ट्रॉफी आपण पाहिली होती आणि एक्झिबिशन मॅचचा अंतिम विजेता संघ ठरला होता, त्याला सन्मानित केले जाते आणि अंतिम विजेता संघ आपण पाहतोय मोरया वॉटर स्पोर्ट संघ। चला खेळाडू, मला वाटते एकच खेळाडू इथे दाखवला, ओमकार केदार संघ मालक मोरया वॉटर स्पोर्ट संघ। तेजस हळदणकर सर आपण इथे असाल तर या। तेजस हळदणकर सर आपण आहात का इथे? असाल तर त्वरित या। मोरया वॉटर स्पोर्ट संघ आपले समर्थक देखील असतील तर या। मोरया वॉटर स्पोर्ट संघ, चला वेळ नको आहे। मोरया वॉटर स्पोर्ट संघ चला। आणि ही ट्रॉफी देण्यासाठी मी विनंती करेन सर्व कमिटीचे मेंबर, चला लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्व कमिटीचे मेंबर या। एक्झिबिशन सामन्याचा अंतिम विजेता संघ आपण पाहतोय सर्व कमिटी मेंबर आणि जी मेहनत या KPL पर्व 3 साठी जी घेतली आहे सर्व मेहनतदार, ह्या मेहनतीसाठी एकदा जोरदार मित्रांनो टाळ्या वाजल्या पाहिजेत। काय कामगिरी आहे, काय आयोजन होतं या स्पर्धेचं। रोख रक्कम आणि क्रॅश प्राइज देऊन या सन्मानित केले जाते संघ इथे ठरला। एक्झिबिशन मॅचचा अंतिम विजेता संघ आपण पाहतोय मोरया वॉटर स्पोर्ट संघ, एक्झिबिशन सामन्याचा अंतिम विजेता। आणि जो रनर अप संघ ठरला होता त्याला फक्त ओनली क्रॅश प्राइज दिले जाणार आहे। BBC भुतेवाडी बबन भुते सर यांचा हा संघ आपण पाहतो। BBC भुतेवाडी संघ अजय भुते, विनंती असेल फक्त क्रॅश प्राइज इथे घ्यायचं असेल
चला आदिव खेळांगणच्या दिशेने लवकर ये. संदीपदा पाचकोडे सर यांना विनंती करेन. आणि त्यानंतर जास्त वेळ प्रकारे आपण कोणताही घ्यायचा नाही आहे. या स्पर्धेतील चतुंक क्रमांकाचा पारितोषिक या ठरतोय. रोख रक्कम आणि आकर्षक चषक आपण पाहतोय. ओबी अनिकेत गोंडबरे सर यांच्याकडून हे बक्षीस आम्हाला पुरस्कृत केलं गेलंय. आणि आकर्षक चषक आणि रोख रक्कम क्रॅश प्राइज यावेळी आपल्याला पाहायला भेटलंय. श्रेयस व सोहम सुयोग भिडे यशवंत निवास यांच्याकडून हे चतुर्थ बक्षीस आणि रोख रक्कम आपण पाहतोय. आणि या चतुर्थ क्रमांकाचा मानकरी यावेळी ठरला असेल सागर स्पोर्ट संघ. सागर स्पोर्ट संघ चला सर्व खेळाडू संघ मालक विनंती असेल सागर स्पोर्ट संघ. सागर स्पोर्ट संघ संघ मालक सर्व खेळाडू क्रीडांगणाच्या दिशेने या. सर्व मान्यवर वर्ग आपल्याला विनंती करेन आपल्या शुभ हस्ते. महिला मान्यवर वर्ग आपल्याला विनंती असेल आजचा दिवस तुमचा आहे. सर्व महिला वर्ग आपल्याला विनंती करेन आपल्या शुभ हस्ते. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी थोडीशी हार पत्करावी लागली कारण क्रिकेट हा खेळत असा आहे. कुठेतरी हरल्याशिवाय कुठेतरी जिंकत नसतं. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी सागर स्पोर्ट संघ. ऐनवेळी झालेली ही महाचूक कुठेतरी जवळपास चतुर्थ क्रमांकावरती आणणारी ठरली होती. आणि यात नंतर या संपूर्ण स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी यावेळी ठरला होता तो संघ शिवन्य स्पोर्ट. आणि शिवन्य स्पोर्ट संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी आपण पाहतोय कुसुम जयंत मेटे यांच्याकडून तृतीय क्रमांकाचं बक्षीस आपण पाहतोय. आणि त्याचप्रमाणे रोख रक्कम देखील त्यांनी आम्हाला पुरस्कृत केली जाते. आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी शिवन्य स्पोर्ट. शिवन्य स्पोर्ट चला संघ मालक आणि कर्णधार आणि संपूर्ण टीम शिवन्य स्पोर्ट चला आपण थोडेसे नाराज आहेत माहिती आहे कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला विजेता पदावरती स्वप्न मानायचंय. पण क्रिकेट हा खेळत मित्रांनो असा आहे. अनिकेत गोंडबरे सर विनंती असेल अनिकेत गोंडबरे सर. ओबी अनिकेत गोंडबरे सर आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेमधला तृतीय क्रमांकाचा जो मानकरी संघ ठरला होता शिवन्य स्पोर्ट संघाचा गौरव इथे केला जातोय. चमचमणारी ट्रॉफी आकर्षक चषक आणि रोख रक्कम क्रॅश प्राइज जेवणाचा हेतूचे सत्कार सागर स्पोर्ट संघ आपण पाहतोय थोडासा चतुर्थ क्रमांकावरती. आणि त्यानंतर तृतीय क्रमांकावरती शिवन्य स्पोर्ट संघ. आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आम्हाला पाहतोय कैलासवासी सागर कृष्णा पालकर यांच्या स्मरणार्थ शेखर कृष्णा पालकर यांच्याकडून द्वितीय संघासाठी रोख रक्कम आणि क्रॅश प्राइज आपण पाहतोय. त्यानंतर महेशजी गणपती केदार सर यांच्याकडून रोख रक्कमाची क्रॅश प्राइज आपण पाहतोय. आणि द्वितीय क्रमांकाचा मान यावेळी पटकावला असेल गोपाळकृष्ण मालगुण संघ. चला शेवटच्या क्षणी थोडीशी हार पत्करावी लागली कारण क्रिकेटमध्ये कुठेतरी एकच विजेता होतो हा आपल्याला पाहायला भेटत आहे. गोपाळकृष्ण मालगुण संघ एकदा या संघासाठी देखील जोरदार टाळ्या होत होते. शेवटपर्यंत झुंज दिली गेली होती. शेखरजी पालकर सर महेशजी केदार सर आपल्याला विनंती करेन आपण हा सत्कार करायचा असेल. महेशजी केदार सर शेखरजी पालकर सर विनंती असेल शेखरजी पालकर सर. शेखरजी पालकर सर चला. आणि या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ जिला शेवटपर्यंत कुणी हरवू शकला नाही असा संघ. आणि बक्षीस आम्हाला पाहतोय कैलासवासी सागर कृष्ण पालकर यांच्या स्मरणार्थ शेखर कृष्ण पालकर यांच्याकडून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक
आकर्षक चषक आपण पाहतो आणि त्यानंतर जे क्रॅश प्राइज आहे महेशजी गणपतजी केदार सर याचकडून दिला गेलाय. थोडंसं थांबवलं जातंय कारण ह्या स्पर्धेमध्ये टोटल 8 संघांनी सहभाग घेतला होता. त्या 8 संघाचे संघ मालक यांना यथोचित सत्कार्य अभि केल्या जाणारा 8 संघ या स्पर्धेमध्ये आपण तब्बल पाहायला भेटलेत. कारण 4 संघांना बक्षीस मिळालंय तर बाकीचे जे संघ आहेत ते हात खाली हात जाऊ नये या स्पर्धेची काहीतरी आठवण म्हणून ही स्पर्धेची आपण एक आठवण आणि एक भेट म्हणून त्यांना देतोय. पहिल्यांदा गणेश उद्योग समूह, चला गणेश कृपा उद्योग समूह कुणी या खेळाडू किंवा संघ मालक जर कुणी असेल तर या. सहभागी चिन्ह आपल्याला दिलं जातंय. गणेश कृपा उद्योग समूह कोणी आहे का? हा विक्रांत सावंत, वासंतीताई आपल्याला विनंती करेन आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस अभि द्यायचं असेल. वासंतीताई मॅडम. त्यानंतर जय गणेश इलेक्ट्रिकल संघ सचिनजी सांडीम, पिंकीताई पवार मॅडम आपल्याला विनंती करेन आपल्या शुभ हस्ते. पिंकीताई पवार मॅडम, जय गणेश इलेक्ट्रिकल सचिन सांडीम. ओवी स्पोर्ट त्यानंतर सहभागी संघ म्हणून असला ओवी स्पोर्ट अनिकेत गुणबरे. चला सरिता पारकर मॅडम आपल्याला विनंती करेन. सरिता मॅडम आपल्याला विनंती करेन आपल्या शुभ हस्ते. ओवी स्पोर्ट संघ या स्पर्धेमध्ये आपण पाहायला भेटला सहभाग घेताना. त्यानंतर प्रांजल स्पोर्ट हा संघ देखील इथे दाखल झाला होता. रश्मी केदार मॅडम आपल्याला विनंती करेन. प्रांजल स्पोर्ट खेळाडू प्रांजल स्पोर्ट. प्रांजल तू चल, तुझा संघ होता सहभागी संघ म्हणून प्रांजलला इथे आपण दाखल केलं जातंय. नवलाई नांदेश्वर बाळूजी मोरे सर या संपूर्ण स्पर्धेसाठी आपण जे चेंडू पाहिले होते जे बाळूजी मोरे सरांकडून दिले गेले होते. बाळूजी मोरे सर कोणतरी घ्या म्हणा. नवलाई नांदेश्वर संघ खेळाडू ओमकार केदार सहभागी चिन्ह घ्यायचं असेल. पूजाजी केदार मॅडम आपल्याला विनंती करेन. सहभागी चिन्ह या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय तब्बल नवलाई नांदेश्वर संघाने सहभाग घेतला होता आणि नवलाई नांदेश्वर संघाचा एक इतिहास राहिला होता. या संपूर्ण मध्ये जे गुणफलक होतं ते बिघडवण्यासाठी या संघाने एक कारनामा केला होता. त्यानंतर चंडिका मानेवाडी, चंडिका मानेवाडी संघ कोणी आहे का? चंडिका मानेवाडी रोहित चव्हाण, प्रतिभाताई दळवी मॅडम आणि अद्वैता केदार यांना विनंती करेन. रोहित चव्हाण चंडिका मानेवाडी संघाकडून खेळताना आपण अनेक दिवस अनेक वर्ष पाहिलं होतं. सहभागी चिन्ह या स्पर्धेची आठवण. ऑल भगवती नगर, ऑल भगवती नगर श्रावणी केदार आणि सिद्धी खानविलकर यांना विनंती करेन आपण या. यानंतर जयबेरी भुतवाडी, जयबेरी भुतवाडी संघ कुठे आहे का? जयभैरी भुतवाडी, जयबेरी भुतवाडी हा आहेत प्रशांत दादा. चला आणि हे बक्षीस देण्यासाठी गौरी केदार मॅडम आणि त्याचप्रमाणे शुभांगी केदार मॅडम यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते सहभागी चिन्ह या स्पर्धेची आठवण. KPL पर्व 3 मध्ये आम्ही सहभाग घेतला होता. हे बक्षीस आणि त्यानंतर प्रथमेशजी कावणकर साऊंड सिस्टीम जी आपल्याला लाभली. माझा आवाज असेल, पूर्ण लाईट व्यवस्था असेल, साऊंड सिस्टीम आपण पाहतोय आणि ही साऊंड सिस्टीम चे मालक प्रथमेशजी कावणकर सर. गणपतजी केदार सर यांना विनंती करेन आपल्या हस्ते
संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांनी पुष्पामधली गाणी असतील अनेक गाणी आपण ऐकलीत ते डीजे मास्टर प्रथमजी काबरकर सर यांचा यथोचित सत्कार आपण पाहतोय. आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी जी सर्वात महत्वाची गोष्ट जी होती ती लाईट, आणि लाईट आम्हाला उपलब्ध करून दिली असते त्यांचे आम्ही शतशः आभारी आहोत. त्यांना विनंती करेन सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय. महेशजी केदार सर आपल्याला विनंती करेन आणि सरस्वती केदार मॅडम आपल्याला देखील विनंती करेन. ही लाईट या स्पर्धेमध्ये आपण पाहिली. योगेश पालकर, प्रथमेशजी पालकर आपल्याला विनंती करेन आपला सत्कार स्वीकारायचा असेल. या संपूर्ण स्पर्धेसाठी लाईट जी आम्हाला पुरस्कृत केली गेली सर्वात महत्वाची होती. लाईट गेल्यानंतर सामने थांबत होते, त्याच्यामुळे ती सर्वात महत्वाची गोष्ट ठरली होती ती म्हणजेच लाईट. चला योगेश पालकर सर. जय गणेश इलेक्ट्रिकल्स दरवर्षीप्रमाणे जे हॅलोजन जिथे मॅच असतील तिथे आपल्याला एकच नाव जय गणेश इलेक्ट्रिकल. सचिन सांडीम मला वाटतं पुन्हा एकदा रोहित चव्हाण याच्याकडेच बघितलं जाणार आहे. रोहित चव्हाण चल. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहतोय हॅलोजन जे खूप महत्वाचे ते ठरले गेले होते. सचिन सांडीम याचा देखील यथोचित सत्कार यावेळी केला जातोय. सचिन सांडीम इथे उपलब्ध नाहीये पण त्याचा चाहता त्याचा सिताराही यावेळी दाखल केला जातोय. रवींद्रजी केदार सर आणि त्याचप्रमाणे विनंती करेन हा सत्कार करायचा असेल. संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलंय लाईट जी आम्हाला प्रस्तुत केली गेली. चला सर विनंती असेल. कमांड डेकोरेशन आपण पाहतोय जिथून आपण एंट्री करायचो ती एंट्री झाली इथे सुरेख आणि सुरेख एंट्रीचा मान कार्तिक घाणेकर सर. कार्तिक घाणेकर आपण इथे आहात का? कार्तिक घाणेकर कार्तिक घाणेकर इथे नाहीये पण त्याचेच सहकारी आपण पाहतोय आणि हा सत्कार देण्यासाठी मी विनंती करतो महेंद्र माईन सर आपल्याला विनंती करेन. हे संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण डेकोरेशन आपण पाहिलं होतं ते डेकोरेशन केलं गेलं अप्रतिम अशी कामगिरी कार्तिकजी घाणेकर सर यांच्या मधून आपण पाहतोय. सूरज गवतडे सर इथे नाहीयेत जे आपण स्टेज पाहतोय आणि त्यानंतर खूप वेळ झालाय आणि अंतिम विजेता मेगा फायनलचा महाविजेता ज्याला संपूर्ण स्पर्धेमध्ये कोणी हरवू शकलं नाहीये चंडिका ट्रस्टचे आभार असतील शतशः आम्ही आभारी आहोत. त्याचप्रमाणे अनेक जणांचे हात या स्पर्धेमध्ये जर चुकून कोणाचा सत्कार जर राहिला असेल तर क्षमा असावी ती बक्षीस पात्र करावी आम्हाला कारण अनेकांचे नाव घेणं आम्हाला शक्य नाही कारण खूप वाजलेत आणि या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ अंतिम विजेता महाविजेता यावेळी ठरतोय आणि महाविजेता मान
या पटकावला असेल, पण त्यात आधी मी सर्व मान्यवर वर्गांना विनंती करेन, आपण सर्व मान्यवर वर्ग एका लाईनीमध्ये उभे राहा. अतिथी मान्यवर सर्व महिला वर्ग असतील, छोटेसे खेळाडू असतील, तर सर्वांना विनंती करेन आपण उभे राहा आणि आपल्या शुभ हस्ते हा अंतिम विजेता मेगा फायनलचा महारणार महासंग्राम ज्या संघाने गाजवला. फ्रेंड संघ वेट नाव नाही घेतलंय, थांबा. मला माहिती आहे तुम्हाला घाई लागली आहे, फोटो काढायचे, कोणाला स्टेटस कोणाला स्टोऱ्या ठेवायचे, पण जरा थांबा. आधी फोटो बाग मग विटोबा करायचं आहे. 2 मिनिटं थांबा. आणि आता विनंती असेल खेळाडू माझ्याकडे लक्ष द्या, आपण एकीकडे यायचंय. संघ मालक आणि कर्णधार फक्त तिथे बाजूला उभा राहील, बाकीच्यानी खाली बसायचं असेल. आणि अंतिम विजेत्याचा संघ ठरलाय होली फ्रेंड्स. अप्रतिम कामगिरी, अतिशय सुंदर खेळ त्याच्या माध्यमातून पाहिला. स्पर्धेमधला अंतिम विजेता संघ, जिथे जाऊन तिथे दहशत निर्माण करणारा संघ, आजकालच्या तरुण पिढीला वेळ लावणारा संघ होणार इथे ठरतोय फ्रेंड्स संघ. काय बहारदार खेळी इथे केली होती. आणि या KPL केदारवाडी प्रीमियर लीग पर्व 3 मधला अंतिम विजेता संघ यावेळी आपल्याला सापडलाय. होणार ज्याला शेवटपर्यंत कुणी हरवू शकला नाही आहे असा संघ फ्रेंड्स. तर धन्यवाद सर्वांनी आपला वेळातला वेळ काढून इथे आल्यात. जर चुकून कोणाचा सत्कार जर इथे राहिला असेल तर आम्ही समस्या आभारी असू. आणि मान्यवरांचे धन्यवाद. मान्यवर आपण इथे आपला मुळातला वेळ काढून आमच्यापर्यंत आल्यात. संपूर्ण टेक्निकल टीम असेल, YouTube लाईव्ह सर्वांचे प्रेक्षक वर्ग आपण देखील आल्यात, सर्वांचे आम्ही शतशः आभारी असू. आणि मिथिल केदार हा कार्यक्रम इथे संपला म्हणून आपण जाहीर करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता परत भेटूया पुढच्या वर्षी. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.